डॉक्टर किरणजी स्वामी पुण्यश्लोक अहिल्या विद्यापीठाचे प्रथम कुलगुरू होते. डॉक्टर स्वामी यांच्याविषयी सांगायचं म्हणजे ते संत साहित्याचे गाढे अभ्यासक आहेत. तसेच महाराष्ट्रामध्ये कर्नाटकमध्ये एक प्रसिद्ध वक्ते म्हणून त्यांचा नाव लौकिक आहे. अनेक विषयांचा त्यांचा गाढा अभ्यास आहे आणि अनेक ठिकाणी लोक मंत्रमुग्ध होतील अशा रीतीने त्यांची व्याख्यानं झालेली आहेत. सोलापुरात आपण नेहमीच ऐकली असतील, पण इतर राज्यामध्ये सुद्धा त्यांच्या व्याख्यानासाठी अनेक लोक उपस्थित असतात. याबरोबर ते लेखकही आहेत. त्यांनी काही विषयावर आध्यात्मिक पुस्तकं लिहिलेली आहेत, इतर विषयावरही पुस्तकं लिहिलेली आहेत आणि ती पुस्तकं सर्वांना वाचनीय आहेत. त्याच्यातनं आपल्याला निश्चित प्रबोधन होतं हे मी माझ्या अनुभवावरून सांगतो. तसंच ते कुलगुरू आहेत, पण आपल्या सोलापूरमधील सर्वांचे गुरु आहेत असं म्हटलं तरी हरकत नाही. तर या प्रसंगी मी त्यांना वंदन करतो आणि त्यांचा आपण या कार्यक्रमाच्या निमित्तानं सत्कार करूया. आज इथं उपस्थित असलेले आदरणीय भगवंतराव पाटील यांच्या हस्ते त्यांचा आपण सत्कार करूया. आदरणीय भगवंतराव पाटील आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी, सोलापूर विद्यापीठाचे प्रथम कुलगुरू डॉक्टर किरणजी स्वामी यांचा सत्कार करते. समग्र महात्मा बसवेश्वर या ग्रंथाचे सन्माननीय लेखक श्री या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय प्राध्यापक श्री सुदर्शनजी बिराजदार यांचा सत्कार शिवानंद धुत्तरगी हे करते. त्यांना मी विनंती करतो की त्यांनी त्यांचा सत्कार करावा. समग्र महात्मा बसवेश्वर या ग्रंथाचे जे लेखक आहेत आणि या कार्यक्रमाचे अध्यक्षही आहेत, त्या त्यांचा सत्कार शिवानंद धुत्तरगी यांनी करावा. तसेच या कार्यक्रमाला जे मान्यवर उपस्थित आहेत त्यांचाही आपण सत्कार करत आहोत. माननीय शशिकांतजी बिराजदार यांचा सत्कार प्राध्यापक सुदर्शनजी पाटील यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. शंकरराव
पाटील ना लगेच परत आणत श्री परमानंद अनुगोंडा यांचा सत्कार श्री बिराजदार सरांनी करावा असे मी त्यांना विनंती यानंतर सगळ्यांना माननीय श्री विश्वनाथ मिटकरी यांचा सत्कार पठाण सरांनी करावा असे मी त्यांना विनंती करतो. यानंतर माननीय श्री डॉक्टर वसंतराव लवंगे यांचा सत्कार श्री सिद्धेश्वर अण्णा पाटील यांनी करावा असे मी त्यांना विनंती करतो. यानंतर माननीय श्री सिद्धरामजी सापोते व्हाईस चेअरमन सिद्धेश्वर सहकारी साखर कारखाना यांचा सत्कार डॉक्टर सुरेश स्वामी यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. यानंतर श्री सिद्धेश्वर अण्णा पाटील सेक्रेटरी शांतेश्वर एज्युकेशन सोसायटी सोलापूर आणि एजी पाटील तंत्रनिकेतन महाविद्यालय यांचे अध्यक्ष यांचा सत्कार आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री सुदर्शनजी बिराजदार यांनी करावा.
त्यानंतर माननीय श्री नरेंद्रजी गंभीरे सरचिटणीस महाराष्ट्र वीरशैव तथा उपाध्यक्ष सिद्धेश्वर सहकारी बँक यांचा सत्कार डॉक्टर वसंतराव लवंगे यांनी करावा असे मी त्यांना विनंती करतो. यानंतर आपल्या सर्वांना आदरणीय असलेल्या मान्य स्वरूप पुष्पाताई गुंगे यांचा सत्कार डॉक्टर वसंतराव लवंगे यांनी करावा. पाटीलताई या व्यासपीठावर त्यांच्या हस्ते आपण माधुरी पाटील आणि माझे श्री एम बी पठाण प्राध्यापक ज्येष्ठ साहित्यिक तथा पत्रकार ते लातूरून आलेले आहेत, तर त्यांचा सत्कार नरेंद्रजी गंभीरे यांनी करावा असे मी त्यांना विनंती करतो. आता जे मान्यवर या कार्यक्रमाला आलेले आहेत त्या सर्वांचं सहर्ष स्वागत. माननीय श्री अजयजी दासरी अजयजी दासरी यांचा सत्कार सिद्धरामजी चापोते यांनी करावा. आता त्या ठिकाणी जे मान्यवर आलेले आहेत आणि स्थानापन्न झालेले आहेत त्यांचा सत्कार आपण करत आहोत. श्री उमेशजी काळे पत्रकार आहेत, त्यांचा सत्कार मल्लिनाथ जट्टे सरांनी करावा असे मी त्यांना विनंती करतो. आता त्या ठिकाणी आलेले सौ माने मॅडम यांचा सत्कार माधुरी पाटील यांनी करावा. Thank you.
या ठिकाणी जे पिक्चर मान्यवर आलेले आहेत त्या सर्वांचं आम्ही स्वागत करू इच्छितो, पण कार्यक्रम थोडा उशिरा झाल्यामुळं शब्दांच्या माध्यमातून या सर्वांचा आम्ही सत्कार करत आहोत. MH 25 R 80-12 ही गाडी कोणाची आहे? खाली थोडा अडथळा होतोय, दिसला वापर यानंतर आज आपण ज्याची आतुरतेने वाट पाहत आहोत तो समग्र ग्रंथ समग्र महात्मा बसवेश्वर. या ग्रंथाचं ज्यांनी लेखन केलेलं आहे जे लेखक आहेत प्राध्यापक श्री सुदर्शनजी बिराजदार त्यांच्याविषयी मी 2 मिनिटात सांगतो, परिचय करून देतो, नंतर आपण प्रमुख सभागृहाकडे वळूया. कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय श्री बिराजदार यांनी जवळजवळ 850-900 पानाचा हा ग्रंथ लिहिलेला आहे, समग्र ग्रंथ आहे. आणि या ग्रंथामध्ये महात्मा बसवेश्वरांचं सर्व जीवन कार्य यामध्ये आलेलं आहे. खरोखर त्यांचा आपण सर्वांनी मिळून टाळ्या वाजून अभिनंदन करायला पाहिजे. एवढ्या लहान त्यांनी हा बसवेश्वरांच्या जीवनावर समग्र ग्रंथ लिहिलेला आहे. प्राध्यापक सुदर्शनराव बिराजदार हे लातूर येथील मिलिंद महाविद्यालयात मराठी विषयाचे प्राध्यापक होते. आता ते राजीनामा देऊन स्वेच्छा निवृत्ती घेऊन पूर्ण वेळ लिंगायत समाजाचे व महात्मा बसवेश्वरांचे काम करीत आहेत. संपूर्ण महाराष्ट्रभर ज्यांची ओळख आहे असे लिंगायत समाजातील एकमेव व्यक्तिमत्व म्हणजे प्राध्यापक सुदर्शनजी बिराजदार. गोंदिया ते सिंधुदुर्गपर्यंत लिंगायत महासंघ या संघटनेची त्यांनी बांधणी केली आहे. या संघटनेच्या माध्यमातून सामाजिक चळवळीबरोबर महात्मा बसवेश्वरांचे विचार ते प्रसारित करीत आहेत. ज्यांनी महात्मा बसवेश्वरावर पहिला मराठी चित्रपट काढला त्यांनी या समग्र महात्मा बसवेश्वर ग्रंथाची निर्मिती केली, असा एकंदरीत त्यांचा थोडक्यात परिचय आहे. आता आपण मुख्य कार्यक्रमाकडे वळूया. आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी आदरणीय डॉक्टर एरंजी स्वामी यांच्या शुभास्ते आपण या ग्रंथाचं प्रकाशन करीत आहोत. आज आपण या ग्रंथाचं प्रकाशन करीत आहोत. या ग्रंथाचं प्रकाशन सोलापूर विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर केरीजी स्वामी हे करणार आहेत. आपण सर्वजण त्यांना विनंती करू की या ग्रंथाचं प्रकाशन आपण आपल्या शुभहस्ते करावं. सर्व
मान्यवरांनी हा ग्रंथ आपल्या समोर घेऊन उभारायचे. हा प्रकाशन सोहळा अत्यंत वृद्ध वातावरणात पार पडलेला आहे आणि अनेक मान्यवर या प्रसंगी उपस्थित आहेत. हे आपलं मनोगत व्यक्त करतील. आदरणीय चंद्रशेखर पाटील यांचं आगमन झालेलं आहे. त्यांच्या टाळ्या वाजून आपण स्वागत करूया. डॉक्टर किरणजी स्वामी यांच्या वतीने मी सांगतो की आता या ग्रंथाचं प्रकाशन झालेलं आहे. पठाण सर आपलं मनोगत अगदी थोडक्यात व्यक्त करते. थँक्यू. अतिशय संस्मरणीय अशा कार्यक्रमाचे अध्यक्ष आमचे मित्र प्राध्यापक सुदर्शन चौधरी राजदार जे समग्र महात्मा बसवेश्वर ग्रंथ प्रकाशन सोहळा याचे लेखकही ते स्वतः आहेत. या कार्यक्रमाला ज्यांच्या हस्ते याचा या कार्यक्रमाचं उद्घाटन झालं ते माननीय आदरणीय किरीश स्वामी सर आणि खरं म्हणजे सर्वच मान्यवर एवढे मान्यवर ज्यांचे सगळ्यांचेच नाव घेतही आहे पण त्याच्यामध्ये वेळ न घालवता मी थोडं पुढे चालतो. हा खरं म्हणजे माझ्याही जीवनामधचा एक आगळा वेगळा असा क्षण म्हणता येईल मला. हे जवळपास 7-8 वेळा मी प्रमुख अतिथी म्हणून राहिलो कार्यक्रमामध्ये आणि हे सुदर्शनजी बिरादर सरांचं त्यांचं मी आभार वगैरे मानणार नाही यासाठी मानणार नाही की आता ते आणि मी वेगळे नाही तर आम्ही एकच हे असल्यामुळं आभार मानलं म्हणजे थोडं वेगळं हे होईल. तर त्या दृष्टीने ज्याला जेव्हा जेव्हा त्यांनी मला इशारा केला तेव्हा तेव्हा मी त्यांच्या सोबत राहिलो. हे कार्य या कार्यामध्ये उपस्थित राहण्याचं सौभाग्य सुदैव मला त्यांच्यामुळं लाभलेलं आहे आणि कदाचित हा माझ्या स्वभावाचा किंवा माझी जी जीवनशैली आहे त्याचाही हा परिपाक असेल की मी कधी जात धर्म वगैरे कधी मानला नाही. माझे आदर्श हे महात्मा बसवेश्वर हेच राहिलेले आहेत नेहमी. म्हणून माझ्या समाजामध्येही मला कधी कधी हे करण्यात येते की ओ एम बी पठा अरे ओ क्या मुसलमान आहे असं म्हणतात. पण मी कधी अल्लाला कधी अशी काही विनंती वगैरे निवेदन काही पाठवलेलं नव्हतं किंवा मला मुसलमान बनव किंवा हिंदू बनव. आता ते त्यांनी काय हे केलं मला माहिती नाही. का मी मुसलमान का आहे तर माझे आई वडील मुसलमान म्हणून ते मुसलमान का होते तर त्यांचे आई वडील मुसलमान म्हणून हे काय काही हे झाले का काही म्हणजे हे म्हणजे काही हे नाही. तर हे देव धर्म आणि मी सांगत होतो आता की परवालाच कोर्टामध्ये माझी साक्षी होते आणि त्या साक्षीमध्ये विचारलं सांगितलं मॅडम जज होत्या आणि ते म्हणाले की देवाची शपथ खरं सांगतो म्हणा. तर मी मग देवाची शपथ म्हटल्याबरोबर मला थोडस विचित्र वाटलं. मी थोडा इमोशनल झालो. मी म्हणलं सॉरी मॅडम आय एम नॉट गोइंग टू टेक ओथ इन द नेम ऑफ गॉड बिकॉज आय एम नॉट शुअर वेदर गॉड एक्झिस्ट समवेअर ऑर नॉट. आय कॅन टेक ओथ इन द नेम ऑफ कॉन्स्टिट्यूशन ऑफ इंडिया संविधानची शपथ घेतो देव आहे की नाही मला माहिती नाही. म्हणून मी ते हे केलं. कारण मी महात्मा बसवेश्वरांचा फोटो लावायचा त्यांचं साहित्य हे करायचं त्याच्यावर व्याख्यान द्यायचे त्याच्यावर त्यांच्या जयंत्या वगैरे सांगणं विद्यार्थी असताना पासून करतो आम्ही आणि परत आणि ते देवन धर्मन कर्मकांडन पापन पुण्यन पुनर्जन्म करू लागलो तर मग कशाला महात्मा बसवेश्वरांना डोक्यावर घेण्यापेक्षा डोक्यामध्ये घ्यायला पाहिजे. आणि महात्मा बसवेश्वर एखाद्या समाजापुरते मर्यादित नाहीत. ते क्रांती पुरुष होते. ते महाराष्ट्राचे किंवा कर्नाटकाचे नव्हे ते संपूर्ण भारताचे आणि संपूर्ण जगाचे विश्वगुरु ज्यांना म्हणता येईल असं एक व्यक्तिमत्व आमच्या सुदैवाने आम्हाला लाभलेलं आहे.
त्याच्यामध्ये जर परत आपण हिंदू मुसलमान लिंगायत नामुक करीत बसलो तर मग महात्मा बसवेश्वरांचा काय हे आत आहे, मला अधिकार तरी येतो का त्यांचा हे करण्याचा? म्हणून मी म्हणतो की महात्मा बसवेश्वरावर बोलायला खूप मला येऊ शकत, पण मी तसं जगू शकतो का नाही हा माझा हे आहे. आणि मी जर तसं जर जगू शकत असेल तर मला महात्मा या महात्म्यावर बोलण्याचा थोडाफार अधिकार याच्यासाठी येतो की मला मी तसं जीवन जगण्याचा मी प्रामाणिकपणे प्रयत्न करतो. कोण काय म्हणतो मी का, मला काय म्हणतो, कोण काय म्हणायचे ते त्याला म्हणू द्या. एम बी पठाण काय आहे ते कुणी म्हटल्यामुळं मला जर कुणी एक दोन लोकांनी तुम्ही फार विद्वान आहेत म्हणून थोडा मी विद्वान होणार आहे, आणि तुम्ही कुणी मला म्हणलं की ते बावलट आहे किंवा मूर्ख आहे तर मी मूर्ख थोडाच होणार आहे. म्हणून मी वास्तववादी आहे. त्याचं कारण सुद्धा महात्मा बसवेश्वर आहेत, आणि महात्मा बसवेश्वरामुळे मी वास्तववादी झालेलो आहे. आणि मला हिंदू मुसलमान वगैरे वगैरे जात पात वगैरे काही घेणं देणं नाही. मी महात्मा बसवेश्वरांचा मीही अनुयायी आहे. किंवा आपण सगळे जेवढे आहात तेवढाच मला हे अधिकार त्यांनी दिलेला आहे, कारण त्यांनी सगळं. आणि हे 12व्या शतकामध्ये होतंय, आणि परत आपला प्रवास कुठे चालू आहे, परत मंदिर मस्जिद हिंदू मुसलमान परत तिथे चालून सोडलं. अरे बाबांनो, या देशावर 1000 वर्षे आपण गुलाम राहिलो, 1000 वर्षे शक कुशाण हून मंगोल पोर्तुगीज मोगल इंग्रज कोण कोण नाही या देशामध्ये आले, कारण आपण धर्म वेळे एवढे धर्म वेळे आणि अंधश्रद्धा लोक आहोत की या अंधश्रद्धेपासून परत आणखी तेच आपण करायला लागलो. आज तर आपण काय आहे त्या, आज तर आपण त्या रामजीचा सुद्धा वापर जे आहे ना ह्याच्यासाठी करायला लागलो, निवडणुका लढवण्यासाठी करायला लागलो. तर ह्या बाबी आपल्यासाठी हे आहे का? म्हणून महात्मा बसवेश्वरांचं जीवन चरित्र ज्यांनी हे आहे, एवढा सुंदर ग्रंथ लिहिलेला आहे, अनेक पुस्तकं आहेत मराठीमध्ये मी वाचले, इंग्लिशमध्ये सुद्धा आहे त्यांचं साहित्य, पण एवढा समग्र ग्रंथ मी जे वाचला तो समग्र ग्रंथ हे करून अधिक मला खोलवर महात्मा या महात्म्याचं दर्शन होण्यासाठी मदत झालेली आहे. आणि त्यासाठी मी या नावाशी अगदी मला स्वतःला एक माझं एक हे माझं सेवा समजून माझं एक कर्तव्य समजून त्या काळामध्ये एवढ्या वयामध्ये त्यांनी काय काय क्रांत्या नाही केल्या महात्मा बसवेश्वरांनी, तर हे शिकण्यासारखं आहे. आणि मी आज मात्र माझं कुटुंबाने मी माझं कुटुंबाने मी किती मेहनत घेतात एवढे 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 हे असतात. सगळा कार्यक्रम होईपर्यंत सुदर्शन बिराजदार सर एवढे हे असतात, परेशान असतात, सगळे फोन करायला लागलेले, हे करायला लागले, ते करायला लागले, सगळीकडे हे कर प्रत्येक काम त्यांनी. तर आपल्याला थोडस वाटायला पाहिजे की आपलंही ते कर्तव्य आहे, माझंही कर्तव्य आहे ते. मी माणूस म्हणून अगोदर सगळ्या परिचय माझा, मी माणूस माणूस आहे. माझं काय हिंदू मुसलमान हे कोणी ठरवलं हे काय म्हणजे नैसर्गिक नाही. हिंदू मुसलमान असणं कोणी लिंगायत असणं हा तो त्यांच्या हातात ह्याचा भाग झाला, शिष्यत्वाचा भाग झाला, तो भाग मी मान्य करतो. मात्र आम्ही जातीने कोणी नसतो काही नसतो, माणसाची माणूस ही जात असते. म्हणून मला या महात्म्याला थोडंफार समजून घेण्याचा मी प्रयत्न करतोय. आणि सांगितलं की त्यांनी सांगितलं कबीरनं, जाती न पूछ साधू की पूछ लीजिए ज्ञान, मोल करो तलवार का पडी रहने दो मैं. आणि महात्मा बसवेश्वरांनी जे जे सांगितलं काय छोट्या छोट्या ह्याच्यामध्ये, आता ते ज्ञानेश्वरांनी ते ज्ञानेश्वरी लिहिली, 22व्या वर्षी त्यांनी सम हे केले, त्यांच्या आई वडिलांना आत्महत्या करावी लागली, आणि त्यांनी ज्ञानेश्वर आता विश्वात्मके देवे तेने वागे ने तोषावे तोषुनी मज द्यावे पसाय दान हे लिहिलं. एवढे मोठे साधू, आता काय साधू संत आपल्याकडे आहेत, एवढे मोठे क्रांतिकारक आहेत, समाजसेवक आहेत. तर याविषयी मला एवढंच सांगायचं आहे की महात्मा बसवेश्वरांचं तत्वज्ञान आजच्या ह्याच्यासाठी सगळ्यात महत्वाचं जर तत्वज्ञान. खूप मोठे साधू संत आहेत, त्या सगळ्यांना आपण काही तुलना नाही करणार नाही, मात्र महात्मा बसवेश्वरांचं तत्वज्ञान हे भारतालाच नव्हे तर संपूर्ण जगाला हे सारक ठरणारं तत्वज्ञान आहे. त्याच्या ह्याच्यासाठी आजची काळाची ही गरज आहे. आजची बदलत्या काळामध्ये एवढी टेक्नॉलॉजी वाढत झालेली आहे, एवढं विज्ञान हे झालेलं आहे, त्यानुसार सुद्धा आज महात्मा
बश्वेश्वर हे एवढे अगदी म्हणजे ह्या सांप्रत समयी त्यांचं महत्व हे तुलनात्मक नाही, तर म्हणून आपण सगळ्यांनीच हे एकट्या बिराजदार साधांचं हे कर्तव्य नाही, आपल्या सगळ्यांचं कर्तव्य आहे. आपण या कार्यक्रमाला या कार्यक्रम सुंदर असा कार्यक्रम ठेवला आणि मलाही हे भाग्य लाभलं की मी या विषयावर इथं येऊन माझे विचार व्यक्त करतो, मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी आभारी आहे. बोलणारी पुष्कळ आहेत, एवढ्यावरच मी थांबतो. धन्यवाद पठाण सर. मी सर्व जे मनोगत व्यक्त करणाऱ्या व्यक्ती आहेत त्यांना पहिल्यांदा सूचना करतो की 2 मिनिटात त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं. यानंतर शशिकांतजी बिराजदार आपलं मनोगत व्यक्त करतो. लिंगायत महासंघ सोलापूर, समग्र महात्मा बसवेश्वर ग्रंथ प्रकाशन सोहळा या सोलापूर विद्यापीठाचे माझे कुलगुरू डॉक्टर श्री गिरीश स्वामी साहेबांच्या हस्ते मागाशी पार पडला. आपण त्या प्रसंगी उपस्थित असलेले या पुस्तकाचे लेखक, कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय श्री सुदर्शनराव बिराजदार आणि तसेच व्यासपीठावर अनेक मान्यवर मंडळी आहेत, समोर श्रेष्ठ मंडळी आहेत. आयोजकाने 2 मिनिटाची वेळ दिल्यामुळे नावं घेण्यापेक्षा सर्वांचं मी सन्मान ठेवून फक्त त्यांना हार्दिक शुभेच्छा देण्यासाठी मी उपस्थित आहे. व्हॉट्सअप सोशल मीडियाच्या संदर्भामध्ये महाराष्ट्रातील नव्हे जगातील अनेक लोकांचा परिचय त्या व्हॉट्सअपमध्ये आपल्याला होत असतो. त्याचाच एक परिभाग म्हणजे सुदर्शनराव बिराजदार आणि यांचं माझं झालेला परिचय. लिंगायत समाजासाठी ज्या काकुळतेने ते आपल्या भावना व्यक्त करतात, कोणी निंदा वंदा काही म्हणा, आपला जो त्यांनी विषय निवडलाय लिंगायत समाज आणि महात्मा बसवेश्वर. आता महात्मा बसवेश्वर हे लिंगायतपुरते नाहीये हे मगाशच्या पठाण साहेबांनी सांगितलं. हे किती खरं असलं तरी प्रॅक्टिकल जीवनामध्ये आपण बसवेश्वरांचं तत्व आचरण करत नाही असं मी मुंबईत राहून मला आलेला अनुभव आहे. कारण आमच्याकडे जात नसले तरी मुंबईहून ज्यावेळी मी सोलापूरकडे पाहत असतो ही राजधानी आहे. सोलापूर, लातूर, हा मराठवाडा एरिया, विजापूर ह्या ह्याच्यामध्ये बसवेश्वर किती आहे. जस्ट स्वामी सरांना हा विषय मी विचारलं नाही, विचारू शकत नाही, कारण त्यांची मतं मला माहिती आहे. जी मतं ठाम आहेत हा त्यांची, परंतु सुदर्शनराव बिराजदार यांनी ह्या ह्याच्यात सुद्धा समाजामध्ये भाग घेऊन बसवेश्वरांच्या बद्दल सिनेमा काढणं, त्यांचं समग्र साहित्य लिहून काढणं मराठी भाषेत फार कमी आहे. मी पहिल्यापासून माझं शिक्षणही मुंबईत झालं, प्राथमिक शाळेपासून. मी गाव माझं अक्कलकोट तालुक्यात असल्यामुळे गावची नाळ मला सोलापूरची तुटली नाही. राजकारणात आल्यामुळे वाढतच गेलं. अजय दासरे साहेब माझे मित्र आहेत, फार जुने मित्र आहेत. पुढंसा अन्याय केला मी त्यांच्यावर, हे त्यांना पाहिल्यावर माझ्या मनात खंत होते. कधी कधी बसवेश्वर विचारसरणीचे आहेत ते प्राध्यापक, फार म्हणजे निष्प्रो कार्यकर्ता, पण न्याय मिळेल आज ना उद्या कधी ना कधी. ते महाराष्ट्राच्या नकाशावर झळकतील. शुभेच्छा आहेत तुम्हाला, तुम्ही कार्य करत राहा. सुदर्शनराव तुमच्या बाबतीत सांगायचं झालं, असे अनेक लोक आलेच गेले पण या बापाची आठवण ज्यांनी ठेवली बसवेश्वरांची फार कमी लोक आहेत. आजकाल बाजार स्वरूप दिले त्यांनी, तुम्ही देऊ नका, देणार नाही. मी सांगो न सांगो हे काय आम्ही ज्येष्ठ झालो जातो. हे कातर चालू आहे म्हटल्यावर ज्येष्ठ आहोत आमचं काय फील्ड बिपिन बंधार आक्रमक म्हणत. फार चांगली माणसं आहे ती,
का कोणाष्टा कुठे बसवेश्वरांना का मागं ठेवलं? फक्त ह्या सोलापूरमध्ये शिवजयंती बसवजयंती आंबेडकर एखादे कॉम्पिटिशन डॉल्बी सही आपला दराला दाखवत बसवेश्वरांना कुठं ठेवलं? समाचार चौकात. आता त्याचं सर्कल झालंय इकडे आंबेडकरांचं बरं तिथे. परत ज्या ज्या गोष्टी सिद्धेश्वर यात्रेमध्ये चाकोते साहेब कमिटीचे अध्यक्ष असतील, तर असं ज्या बसवेश्वराने आपल्याला जीवनामध्ये व्यापक विचार दिले, जागतिक विचार दिले. आता मी कौतुक करताना एवढं सांगेन, महात्मा बसवेश्वरांचं नाव पंतप्रधान म्हणून कोणी घेतलं असेल तर नरेंद्र मोदी साहेबांनी घेतले. हे कितीही आपल्याला वाटत नसेल तर हे कठोर सत्य आहे. मी बीडी सत्ती साहेब, निजलिंगप्पा साहेब हे मुंबईला षण्मुखानंद हॉलला दरवर्षी यायचे, कोणी ना कोणी कोणी ना कोणी म्हणजे आपले मठाधिपती यायचे, सगळं यायचे. तेव्हापासून माझी इच्छा होती, तुम्हाला एक शॉर्ट मध्ये सांगतो, मुंबई सारख्या राजधानीच्या ठिकाणी आपली रुद्रभूमी स्मशानभूमी नव्हती. आम्ही अंत्यत्रेला जायचो, दुसऱ्या तिसऱ्या दिवशी ते बघायला जायचो, ते खाडीतून सगळं तरंगलेलं वरळी पोलीस क्वार्टर्स आहेत ना, तिथे आपली स्मशानभूमी होती. वाली नाही कोणी. ज्यावेळी मी नव्या मुंबईचा पहिला नगरसेवक, पहिला स्थायी समिती सभापती झालो, तीन ठिकाणी मी स्मशानभूमी रुद्रभूमी म्हणतो आपण एक एक एकराचे करून ठेवले आणि मोफत अंत्यविधी. त्या मेंटेनन्ससाठी 60,000 रुपये प्रतिमहा देतो पालिकेकडून, फक्त तुम्ही मेंटेन करा. हे जे कार्य असतात ना, तुम्ही सत्तेवर असताना, आता हिरेश स्वामी सरांनी सोलापूर विद्यापीठ करताना त्याच्या मागे सिद्धेश्वरांचं लोगो आहे पण नाव त्यांचं नाही आलं आहे. त्या नावाबद्दल माझी तक्रार अजिबात नाही, काही श्रेष्ठ आहे. परंतु त्या आणि आपले नेते मुख्यमंत्री होते हो, जिल्ह्याचे देशाचे नेते होते. सिद्धेश्वर की बसवेश्वर का खोस मारतात? एक लिहा ना टंडळी, हो माझा बाप हाच होता. ऑब्जेक्शन मध्ये कॉमा आला की संपलं का? हे शल्य आहेत मनातले, हे कुठेतरी व्यासपीठ मिळालं बोलायला म्हणून बोललो. आणि हा इतिहास आहे. खोट आहे हिरेश सर, स्वामी सर, खोटा इतिहास. तुम्ही त्या मीटिंगला होतात मंत्रालय, विश्वनाथ चाकोते, शिवशरण पाटील, बिराजदार दोघंही शिंदे साहेबांकडे बसले होते. म्हणजे तुम्ही सिद्धेश्वरांचं नाव घ्या, त्याने ऑब्लिक केलं आणि बसवेश्वर लिहिलं किंवा हे चुकीचं होतं. त्यावेळी त्याचं परिपक्व हा झाला, आंदोलन करावं लागलं पण ते काय शक्य नाही झालं. असो, इतिहासामध्ये गाफील राहू नका. महात्मा बसवेश्वरांची विचारसरणी मोदी साहेबांनी अमेरिकेत एकदा घेतलं, युकेला एकदा, आणि थेम्स नदीवर ज्यावेळी पुतळ्याचं अनावरण झालं त्यावेळी त्याने तोंड भरून कौतुक केलं. दुसऱ्या कुठल्याही महाराष्ट्रातल्या नेत्यांनी किंवा दिल्लीच्या पंतप्रधानांनी एवढा मोठा बहुमान आणि इव्हन परवा भारत मंडपम G20 त्याच्यासाठी खास बनवलं त्यांनी. हा हे जे आत्मीय आहे ना, पण ते दाखवा तुम्ही. तुम्ही स्वतः हे पुस्तक आहे ना, प्रत्येकाने लग्न कार्यात आपल्या मित्रमंडळींना प्रेझेंट द्या. 1100 रुपये देणगी मूल्य आहे, ते स्वागत मूल्य आहे. म्हणजे आपण आता आहेर देणं वगैरे प्रथा बंद झाले, कारण लोक श्रीमंत झालेत, पैसे भरपूर आलेले आहेत, फोन पे असल्यामुळे कोणीही आहेर देत नाही कारण खिशात पैसेच नाही आणि साहेबांनी सगळे पैसे काढून घेतले असले नोटबंदी केल्यामुळे. तर जे काय उरलंय तुमच्याकडे हे पुस्तक रूपी उरलंय, ते पुस्तक भेटत त्यांचं, ते कुठल्याही जाती धर्माचं असो. माझी कळकळीची विनंती आहे, कारण मुंबईत काम करत असताना आम्ही कोणाचंही लग्न आहेत माणसाचं लग्न असलं तरी बसवेश्वरांचं डॉक्टर अशोक कामतने लिहिलेलं पुस्तक होत, बरोबर आहे? ते पुस्तक मी आणि इव्हन महापालिकेच्या सभागृहामध्ये बसवेश्वरांचं तैलचित्र लावताना मला अडचणी आल्या. कोण हा बसवेश्वर? नगरसेवक विचारायचे 110 नगरसेवक, तो कर्नाटकातला इकडं कशाला आणलं तुम्ही? मग ते अशोक कामतांचं पुस्तक दिलं. अरे बाबा, मंगळवेढ्याला 22 वर्ष होते होते तिथं सोलापूर जिल्ह्यात, आणि तिथे स्मारक व्हा म्हणून हे लातूरकर आमचे माणसं आहेत सुदर्शन बिराजदार,
हा भांडणाचा विषय नाही, महाराष्ट्र सरकारचा धर्म आहे. आपण युनिटीने राहिलो, लोकांच्या समोर आलो, ते फार मोठं कार्य होईल. मंगळवेढच काय, ज्यांनी मॅग्ना कार्टाच्या अगोदर लोकशाही स्थापन केली 12व्या शतकात 14व्या शतकात मॅग्ना कार्टाने केलं हे मोदी साहेबांनी सुद्धा सांगितलं. अनुभव म्हणतात संसद भवन, लोकशाहीचं संसद भवन, स्त्री पुरुष समानता त्यांनीच दिलेले. ते आता आपण कायद्यात केले, भारतीय घटना संविधान हे बसवेश्वरांच्या ह्या विचारसरणीवर फिलॉसॉफी आज त्याला तुम्ही समर्थन करायला गेला तर तुमचं नाव ब्लॅकलिस्ट मध्ये जाईल. त्यामुळे अधिकच काय बोलणं उचित वाटत नाही. कबीर साहेब तुमच्यावर आरोप नाही करत. हा हे जे आहे ना सध्या वस्तुस्थिती आहे आणि त्याच्यात आपली जी काही गुरुवर्य मंडळी आहे जरा महात्मा बसवेश्वरांकडे जरा लक्ष द्यावं. त्यांनी माझी विनंती आहे तुम्ही सगळ्यांनी जरा ते भले भले मंदिर उभारले आपण या सिद्धेश्वरांचं सुद्धा आपण वेगळंच कर्मकांडात जातोय. आपण यांचे जे विचारसरणी जे आहे ते सा करा ना तुम्ही. मी केलं ना मुंबई 12 ठिकाणी त्यांचं अगदी सूर्यचंद्र असेपर्यंत ते नाव राहील आणि ह्या महाराष्ट्रात नव्हे जगामध्ये त्यांचं मला पाटील कोण नीरज पाटील हा लंडनचे महापौर नीरज पाटील तिथे त्यांनी थेम्स नदीवर बसवेश्वरांचा पुतळा होता. मोदी साहेबांनी भारत मंडप म्हणून केलं. आम्ही त्यांना म्हटलं त्याचं नाव भारतच्या ऐवजी बसवेश्वर मंडप करा, अनुभव मंडप करा. अनुभवलं चला काय फरक म्हणून भारत अनुभव मंडप सर तुम्ही पाठला करा यश येईल तुम्हाला. हे सगळी व्यासपीठावर मोठी माणसं आहेत. आज सोलापूर ही राजधानी आहे. भले माणसं कमी आले असतील पण मनातून ते आहेत, आहे उत्स्फूर्तपणा. पण ते कोणी ते सहन लागत ना, ते 10 कमी झाल्यावर तसं जरा सहन देणारी माणसं पाहिजेत. मंडळी संपली. चाकोते साहेब होते, त्यांचे वडील शिवदारायांना आप्पासाहेब काढाजी यांना फार जवळून पाहिले. द्राक्ष बागायतदार होते आमचे. असो वेळ कमी आहे. मी सुदर्शनराव बिराजदार यांना फक्त शुभेच्छा द्यायला आलो. हे तुम्ही करा, मुंबईत पण कार्यक्रम घेऊ, या पुस्तकाचं प्रसारण जास्तीत जास्त व्हायला पाहिजे आणि प्रसिद्धी माध्यमाने पत्रकारांना विनंती आहे. अशा चांगल्या गोष्टीचं तुम्ही करतच आहात, अधिक जोमाने करावं. आणि मी या कार्यक्रम प्रसंगी आपण मला बोलवलं आणि हे स्तुत्य उपक्रम आपण महाराष्ट्रभर चालू ठेव हीच विनंती आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद बिराजदार सर. कार्यक्रम लांबत जाऊ नये यासाठी पुन्हा एकदा मी विनंती करतो की जे कोणी मनोगत व्यक्त करणारे आहेत फक्त विषयाला धरून मनोगत व्यक्त करावं. हा जा ग्रंथ प्रकाशनाचा सोहळा आहे त्यानिमित्त आपण बोलावं. यानंतरचे वक्ते आहेत सिद्धेश्वरांना पाटील. यानंतर सौभाग्यवती पिंपाताई गुंगे हे आपले विचार व्यक्त करतील. नमस्कार. शरण शरणार्थ. मी पण बिराजदार सरांसारखं फक्त इलेश स्वामी सुदर्शनजी बिराजदार व्यासपीठावरील मान्यवर मंडळी सगळ्यांची नावं नाही घेणार आहे, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करते मान्यवरांची. आणि माझा आणि सुदर्शन सरांचा पहिली भेट म्हणजे आमची, मला वाटतं आम्ही लिंगायत समाजाला OBC साठी जेव्हा आम्ही प्रयत्न करत होतो तेव्हा पहिली भेट झाली. त्यानंतर ते सतत लातूरवरून इकडं प्रत्येक वेळी यायचे आणि त्यानंतर आम्ही महात्मा बसवेश्वरचं पिक्चर त्यांनी काढायचं खूप मोठं धाडस केलं. त्यांनी महात्मा बसवेश्वरचं पिक्चर काढला तेव्हा आम्हाला सगळ्यांना त्यांनी बोलवलं होतं. माननीय विजयकुमारजी देशमुख आणि बऱ्याच जणांना त्यांनी आदराने बोलवलं होतं. त्यावेळी त्यांनी मला पण बोलवलं होतं उपस्थित व्यासपीठावर आणि आम्ही पिक्चर पाहिला. दुर्दैवानं आपल्याला एक गोष्ट सांगा वाटती मला
की लिंगायत समाजानेच तो पिक्चर बघायचं थोडस हे मला खटकत. आपण जेव्हा आलो एखाद्या समाजातील व्यक्ती जेव्हा हे करत असतो किती धडपड करतात ते, लातूरवरून येतात आणि किती तर ते संस्थेवर आहेत ते, महात्मा बसवेश्वरांचं एवढं मोठं कार्य ते सगळीकडे प्रसार करतात. आपण आपलं थोडस बोलवलं तर जावं ना. आता किती मान्यवर आले नाहीयेत, त्यात त्यांनी किती मान्यवरांना घातले त्यांनी नाव, तर त्यात मान्यवरांनी यायला पाहिजे, त्यांना साथ दिली पाहिजे. मला एवढंच सांगायचंय की प्रत्येकाने आपलं कर्तव्य बजावलं पाहिजे, आपल्या समाजासाठी त्यांनी एक कार्य केलं पाहिजे. मी बिराजदार सरांचं खरंच कौतुक करते की कारण त्यांनी खूप मोठं कार्य करतात. एक तर ते बसवेश्वरांचं एवढं पुस्तक बघूनच मी लिहिलं त्यांनी एवढं मोठं आणि ते कार्य एवढं मोठं करतात. मला त्यांच्या ह्या ग्रंथ प्रदर्शनाला शुभेच्छा आणि पुढचं सगळं कार्य, त्यांचं जीवन कार्य जे आहे ते महात्मा बसवेश्वराला त्यांनी वाहून घेतलेलंच आहे, पण त्यांचं मी खूप खूप अभिनंदन करते आणि त्यांच्या पुढील कार्याला शुभेच्छा देते. धन्यवाद. यानंतर अजयजी दासरी आपलं मनोगत व्यक्त करते. नमस्कार. संत बसवेश्वर उर्फ बसवण्णा यांच्या जीवनावर आधारित जे ग्रंथ सन्माननीय बिराजदार सरांनी लिहिलेला आहे त्या ग्रंथाच्या प्रकाशनाच्या समारंभास उपस्थित असलेले सोलापूर विद्यापीठाचे माजी कुलगुरू डॉक्टर इयळेश स्वामी सर, मंचावर उपस्थित माझे मार्गदर्शक मित्र, नवी मुंबईचे पहिले स्टँडिंग कमिटी चेअरमन शशिकांत अण्णा, दुसरे माझे वर्गमित्र नरेंद्र गंभीरे आणि सिद्धू अण्णा पाटील, मंचावर सर्व सन्माननीय माझे मित्र उमेश काळे साहेब पोलीस टाइमचे संपादक, या कार्यक्रमाचे सर्व आयोजक, उपस्थित सर्व बांधवांनो, भगिनीनो आणि मातांनो, खरं म्हणजे पहिल्या प्रथम मी या कार्यक्रमाला उपस्थित राहण्याचा मला योग आला आणि मला आमंत्रण दिल्याबद्दल या संयोजकांचे मी मनपूर्वक आभार मानतो. संत बसवेश्वरांच्या या पुण्य कार्याला उपस्थित राहण्याचा योग मला आला. अनेक वर्ष माझ्या मनामध्ये एक स्वप्न होतं, बसवेश्वरांच्या जीवनावरचं जे कन्नडमध्ये नाटक होतं त्या नाटकाचं मराठीमध्ये उमा कुलकर्णींनी अनुवादन केलं आणि ती वाचल्यानंतर मला ते तलेदंड नावाचं नाटक, हे नाटक मराठीच्या रंगभूमीवर आणावं असा प्रयत्न मी खूप केला. आणि बसवेश्वरांचं जीवनचरित्र हे किती अष्टपैलू पद्धतीचं जीवनचरित्र आहे आणि ते आपल्या सोलापूरच्या पंचक्रोशीमध्ये घडलेलं हे व्यक्तिमत्व असल्यामुळं सोलापूर, बसवकल्याण, मंगळवेढा, आजूबाजूच्या सर्व वेगवेगळ्या जाती पंथाच्या संतांना एकत्र घेऊन बसवेश्वरांनी जी चळवळ उभी केली होती ती चळवळ त्या काळामध्ये कर्मठ ब्राह्मणांनी त्याला विरोध, सणकुट विरोध केला होता, परंतु भिज्जड राजाच्या अनुषंगानं त्यांच्या सहकार्यानं त्यांच्या राज्यामध्ये ते कोठार प्रमुख म्हणून काम करायचे, तिथून त्यांनी जी उचल खाल्ली आणि संपूर्ण लिंगायत समाजाच्या लोकांना असं वाटायचं की आपले धर्मगुरू आहेत, पण नाही. अनेक मतमतांतर आहेत, ते ब्राह्मण जातीचे होते की लिंगायत होते, मतमतांतर खूप आहेत, परंतु बसवेश्वरांनी शरणपंथाची स्थापना केली, शरणार्थींच्या सहाय्यानं, शरणमठाच्या सहाय्यानं त्यांनी जाती जातीमध्ये असलेले जे भेद होते ते भेद नष्ट करण्याचा त्यांनी प्रयत्न केला.
धर्माधर्मामधलं भेद त्यांनी नष्ट केला. सर्वप्रथम स्त्रियांना शिक्षणासाठी पुरस्कृत करणारे एकमेव अशी व्यक्तिमत्व म्हणजे संत बसवेश्वर. आणि त्याच्यानंतर या 12व्या शतकामध्ये संत बसवेश्वरांनी जी क्रांती केली ती संपूर्ण जगामध्ये त्यांची क्रांती पसरली. अनेक भाषांमध्ये त्यांची भाषांतर झाली त्यांच्या चरित्राचा. बसवेश्वर स्वामींनी सर्वप्रथम वेगवेगळ्या जाती म्हणजे आंतरजातीय विवाहाचा जो प्रकार आहे तो प्रकार सर्वप्रथम बसवेश्वरांनी केला आणि जगासमोर त्या ब्राह्मण विवाह आणि ब्राह्मण कन्या आणि दलित बंधू आणि वेगवेगळ्या समाजाच्या लोकांना त्यांनी आंतरजातीय विवाहाला प्रोत्साहन दिलं आणि या माध्यमातून सुद्धा त्यांनी जातीभेद नष्ट करण्याचा प्रयत्न केला. पण त्या काळामध्ये कर्मठ लोक होतेच. कर्मठ लोकांनी त्यांना किती त्रास दिला आपल्याला माहितीये. पण तोच प्रकार आता त्यांचं जो चरित्र आहे तो चरित्र या ग्रंथाच्या माध्यमातून लोकांच्या समोर जात असताना आम्हाला तुमचे बिरादर सर शतशः आभार मानतो मी तुमचे. कारण आज जे चाललेलं आहे धर्माधर्मामध्ये भेद चाललेला आहे, जाती जातीमध्ये भांडण करायचा प्रकार चालू आहे, खोट धर्म धर्मांध शक्ती खोटी धर्मांध शक्ती आपल्या समोर येऊन उभा टाकलेला आहे. अशा वेळेला फक्त संत बसवेश्वरांचेच विचार या जगाला तारू शकते, या भारत देशाला त्यांचेच विचार तारू शकते असं मानणारा मी एक सर्वसामान्य संत बसवेश्वराचा मी भक्त म्हणून आणि त्यांचे त्यांचे चरित्र मी वाचल्यानंतर मला ते जे पूर्ण मला वाटलं की ते अनुकरण जर करायचा जर प्रयत्न केला तर निश्चितपणे या भारत देशाचं भवितव्य उज्ज्वल उज्ज्वल होईल अशी मला खात्री आहे. म्हणून या संत आणि मी मला एक सांगावासा खेद वाटतो नरेन, मी आपण अनेक वेळा बोललो की याच्यावर नाटक आपण केलं पाहिजे, परंतु हे नाटक करत असताना जाणता राजाला जसं छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनावरचं मोठं महानाट्य झालं तसं महानाट्य आपण बसवेश्वरांच्या जीवनावर तयार करावं. पण याला फार मोठा पैसा उभा करावा लागतो. अनेक आपले लिंगायत समाजातल्या नेत्यांच्या कडे आपण गेलो पण कुणी आपल्याला दाद दिला नाही आणि फार मोठा खर्च असल्यामुळे आम्ही पण थांबलो तिथं. परंतु हे नाटक जर केलं तर लोकांच्या मोठ्या प्रमाणामध्ये आपला आपल्याला विरोधात ताकद तयार होईल. या नाटकाला सुद्धा विरोध केलेले जे आपण तलेदंड त्यांनी लिहिलं गिरीश कर्नाड आणि तलेदंड लिहिलं, पण त्यांनी जेव्हा कन्नड मध्ये गिरीश कर्नाडांनी नाटकं केली तलेदंड बसवेश्वरांच्या जीवनावर नाटकं हाणून पाडायचा प्रयत्न कर्नाटकमध्ये झालं, त्यांच्यावर हल्ले झाले, त्यांच्यावर वेगवेगळ्या पद्धतीनं कर्मठ लोकांनी त्यांना त्यांच्यावर टीका केली, परंतु कर्नाड गिरीश कर्नाडांनी त्याच्याकडे लक्ष दिलं नाही आणि कन्नडमध्ये त्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये बसवेश्वरांचं जीवन चरित्र या रंगभूमीच्या माध्यमातून लोकांच्या समोर आणायचा प्रयत्न केला आणि तोच प्रयत्न आपण या महाराष्ट्राच्या मातीमध्ये सुद्धा करायला पाहिजे असा एक विचार होता. पण अजूनही आमच्या डोक्यातनं ते निघालेलं नाही. जे कोणी येथील समोर त्यांना घेऊन आपण हे चरित्र लोकांच्या समोर गेलं पाहिजे, कारण आजची परिस्थिती देशाची फार गंभीर अशा वळणावर येऊन ठेपलेली आहे. आपण जर पाहिलं तर रोज ह्याचेच प्रकार चालू आहेत. जाती जातीमध्ये जे चाललेलं आहे, धर्माधर्मामध्ये जे चालले आहेत, मानव जातीला प्राधान्य दिलेल्या बसवेश्वरांनी अनुभव मंडपाच्या माध्यमातून बसव कल्याणला जे सुरू केलं आणि त्याचे अनुभव मंडपचे पंतप्रधान जे होते ते मुस्लिम होते, त्यांच्या बरोबर अक्क महादेवींच्या माध्यमातून त्यांचा सल्ला घेऊन अनेक मंडळी आपले या भागातले मंगळवेड्याचे संत त्याचप्रमाणे वीर कक्कया हरडय्या कक्कय्या आणि त्याचप्रमाणे मंगळवाड्याचे संत लामाजी पंत असे अनेक संत त्यांनी एकत्र आणून या अनुभव मंडपाच्या माध्यमातून अष्टप्रधान मंडळ त्यांनी स्थापन केलं आणि या माध्यमातून भारत भूमी ही जी आहे, भारताची जी संस्कृती आहे, ही संस्कृती लोकांच्या समोर जगाच्या समोर मांडण्याचा त्यांनी प्रयत्न केला. हे प्रयत्न आपण प्रत्येकाने आत्मसात केले पाहिजे. त्यांचे विचार आपण प्रत्यक्ष जीवनामध्ये आपण रूढ पद्धतीने आणलं पाहिजे. यासाठी या ग्रंथाच्या माध्यमातून त्यांनी जो प्रयत्न केला त्या प्रयत्नाला मी शतशः मी वंदन करतो, तुम्हाला माझ्या शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय भारत. या कार्यक्रमाच्या निमित्ताने काही मान्यवर आलेले आहेत त्यांचा उल्लेख करतो आणि आपण पुढे जाऊ. दत्तात्रय बिराजदार लिंगायत समाज उपाध्यक्ष लोहारा
बसवराज बिडवे आणि सचिन शिवशक्ती हे मान्यवर उपस्थित आहेत, त्यांचं स्वागत. आणि उपेंद्र दासरी, संपादक महाराष्ट्र पोलीस टाइम्स. आता यानंतर परमानंद अलगोंडा आपले विचार व्यक्त करतील. बर, मी विनंती करतो सिद्धरामजी तापोते हे आपलं थोडक्यात मत व्यक्त करा. जगद्गुरु महात्मा बसवेश्वरांच्या आजच्या या समग्र महात्मा बसवेश्वर ग्रंथ प्रकाशन सोहळ्याला ज्यांच्या शुभ हस्ते झालं ते आपले आदरणीय माजी कुलगुरु वीरेश स्वामीजी आणि इथं उपस्थित असलेले आपले मुंबईचे बिराजदार साहेब, आमचे एजी पाटीलचे चिरंजीव सिद्धेश्वर पाटील साहेब, भीमराव पाटीलचे जावई, आमचे गुलबर्गाचे सहकारी मित्र अलगुंड पाटील साहेब आणि मंचिकावर उपस्थित असलेले आमचे गंभीर साहेब, पुष्पाताई, मान्यताई, सर्व मान्यवर, आमचे मान्यवर उपस्थित असलेले आमचे लवंगे गुरुजी आणि उपस्थित असलेले सर्व मान्यवर, आमचे बाबूकाका महेंद्रजी. वास्तविक पाहता आजचा जो कार्यक्रम आहे पुस्तक सोहळ्याचं वीरेश स्वामीजींच्या हस्ते जे आता संपन्न झालेलं पुस्तक या ठिकाणी प्रकाशन झालेलं आहे, इथं उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांना मी विनंती करतो की प्रत्येकाने हे पुस्तक घ्यावं, जेणेकरून आपले सुदर्शन बिराजदार साहेबांनी जे लेखणी केलेलं आहे ते आपल्या घरातले मित्र परिवाराला त्याचं काय तर बोध व्हावं. आणि त्याचबरोबर एखादं लायब्ररी जरी असेल तर त्या लायब्ररीमध्ये देखील हे पुस्तक त्या ठिकाणी ठेवण्यात यावं. मी आमचे लोकनेते बाबूरावांना चापवते, लायब्ररी आहे आमचे मार्केटयार्डला, त्या ठिकाणी एक पाच पुस्तक सर तुमचं पाच पुस्तकांचं मी या ठिकाणी खरेदी करतो. आणि त्याचबरोबर आमच्या सिद्धेश्वर साखर कारखान्याच्या वतीने आमचे माननीय धर्मराजांना काढाजीशी चर्चा करून, कारण त्यांनी डिसिजन घेत असते, ते जे काही पुस्तकं संग्रहाला तिथं लागेल ते आपल्या शाळेमध्ये देण्याचा मी त्या ठिकाणी प्रयत्न करू. आणि आजच्या या कार्यक्रमासाठी सर्व उपस्थित असलेले मान्यवरांचं पुनश्च एकदा मी मनापासून स्वागत करतो. आणि जास्त वेळ न घेता आता अजय दासरे साहेबांनी अतिशय चांगल्या पद्धतीने जगज्योती महात्मा बसवेश्वरांचे विचार आपल्यासमोर मांडलेले आहेत, तर मी या ठिकाणी जास्त वेळ न घेता सुदर्शन बिराजदार आणि त्यांचे सर्व सहकारी यांना शुभेच्छा देतो. आणि आपल्या सोलापूरच्या वतीने जास्तीत जास्त पुस्तक म्हणजे विक्री होण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही सहकार्य करू एवढं भरून माझे दोन शब्द संपतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद. यानंतर नरेंद्रजी गंभीर आपला मनोवर व्यक्त कर. नमस्कार. समग्र महात्मा बसवेश्वर या ग्रंथ प्रकाशन सोहळ्याचे संयोजक आणि त्याचबरोबर या ग्रंथाचे उद्घाटक माननीय आदरणीय वीरेश स्वामी सर, सन्माननीय मंच आणि उपस्थित सदन, वास्तविक मनोगत किती जणांची ऐकायची हा प्रश्न तुमच्यासारखा माझ्याही मनात पडलेला आहे. पण संयोजकांनी जी दिलेली 2 मिनिटं आहेत त्याच्यावर 1 सेकंदही मी घेणार नाही असं अभिवाचन सुरुवातीसच मी तुम्हाला देतो. अशा एखाद्या ग्रंथ प्रकाशन सोहळ्याला त्या लेखकानं या ग्रंथाच्या निर्मितीसाठी काय कष्ट उचललेले आहेत ते एखाद्या मातेला गर्भधारणा आणि मुलाला जन्म देताना जो त्रास होतो त्याच पद्धतीचे कष्ट त्या लेखकाने उचललेले असतील हे लेखकाला आणि प्रकाशकालाच फक्त माहित होत. मधला काळ जो असतो तो प्रसव वेदनेचा खूप मोठा असतो. एवढं 800-850 पानाचं पुस्तक लिहिणं हे एरागाव्याचं काम नाहीये. ह्या निर्मिती मागे ज्यांचे ज्यांचे हात लागलेले आहेत त्या सर्वांना मनापासून मी आम्ही वंदन करतो.
आणि आजच्या पिढीला महात्मा बसवण्णा करावेत यासाठी त्यांनी केलेले जे प्रयत्न आहेत त्या प्रयत्नाला सुद्धा वंदन केलं पाहिजे असं मला वाटतं. अगोदरच्या वक्त्यानं महात्मा बसवण्णांच्या चारित्र्याबद्दल, चरित्राबद्दल, प्रत्येक त्यांच्या समग्र जीवनशैलीबद्दल खूप काही सांगितलेलं आहे. त्याची पुनरावृत्ती जरी नाही करायची म्हणली तरी एक दोन मुद्दे जे राहतात त्याला अधोरेखित करणं मी माझं कर्तव्य समजतो. ते म्हणजे विधवा विवाह आणि पुनर्विवाह आणि आंतरजाती विवाह. आजच्या समाज जीवनात अजूनही ज्याला समाजानं स्वीकारलं नाही अशा पद्धतीचे विवाह 12व्या शतकात या महामानवाने केलेले आहेत आणि येणाऱ्या पिढीसाठी मार्गदर्शक एक तत्व म्हणून त्यांनी ठरलेलं आहे. ते तुम्ही आम्ही स्वीकारणार आहोत की नाही स्वीकारणार आहोत. दासरी सरांनी जे आज एक संक्रमण असता सांगितली देशातली त्यापेक्षा वेगळे विचार माझे काही नाही आहेत. माणूस म्हणून आपण कधी जगणार आहोत का केवळ जाती धर्माच्या तटात आणि भिंतीतच चिंडले जाणार आहोत? मुलांना पुढच्या पिढीला काय देणार आहोत आपण? जो भारत वर्षाचा इतिहास समग्र मांडून ठेवलेला आहे त्याला कुठलं तरी वेगळं वळण देऊन बसवण्याने दाखवलेली दिशा आपण जी विसरत चाललोय फक्त वीरशिव समाजासाठी बसवण्याने केलंय हे कधीच मला एक वैयक्तिक वीरशिव म्हणून मान्य होणार नाही. समग्र मानव कल्याणासाठी त्यांनी काम केलेलं आहे आणि ते काम तुम्ही आम्ही वाचले पाहिजे. त्यांच्या अनुभव मंडपात शरण आणि शरणींचा समावेश होता आणि त्या काळात किती वचनं लिहिली गेली त्याच्यातली किती वचनं शिल्लक आहेत हा सुद्धा एक संशोधनाचा विषय ठरतो मित्रांनो. तर शेवटी एवढंच म्हणेन मी, या ग्रंथाचं आपण कौतुक करूया आणि हा ग्रंथ प्रत्येकाने आपल्या संग्रही ठेवावा. महाराष्ट्र वीरशैव सभेच्या वतीनं 11 ग्रंथ आम्ही विविध वाचनालयात देण्याचं इथं मी अभिवचन देतो आमच्या संस्थेच्या मार्गदर्शकांच्या पूरक परवानगीने असं म्हणेन मी. आणि त्याचबरोबर आपण प्रत्येकानं हा ग्रंथ आपल्या घराच्या देवाऱ्यात ठेवावा असा हा ग्रंथ आहे. सुदर्शन बिराजदार सरांचं मनपूर्वक अभिनंदन करतो आणि एकच अभिवचन आज घेऊया या ग्रंथाच्या प्रकाशन सोहळ्याला की बसवण्णांनी जी वचनं लिहिलेली आहेत त्याची संख्या मला माहीत नाही आहे, तेवढा अनभिज्ञ आहे मी, पण ते एक वचन आणि त्याचं पारायण आपल्या आयुष्यात आपण अनुसरण जर केलं तर एक राष्ट्रीय म्हणजे किंवा एक भारतवर्ष म्हणून आपण स्वतःला एक अग्रगणी माणूस म्हणून एक जगूया असं अभिवचन या वचनाच्या माध्यमातून आपण घेऊ शकतो. एक वचन रोज वाचल्याशिवाय आपण झोपायचं नाही असं एक आपण पण करूया. आणि सुदर्शन बिराजदार सरांना पुनश्चा एकदा या ग्रंथाबद्दल, या प्रकाशनाबद्दल आणि सातत्यपूर्ण महात्मा बसवेश्वरांचं जे कार्य आपण करतात त्याबद्दल हे सोलापूरकर आपले सदैव ऋणी राहतील असा आशावाद व्यक्त करतो आणि माझ्या शब्दांना विराम देतो. धन्यवाद गंभीर सर. आपल्याला जर सर्व क्षेत्रामध्ये पुढे जायचं असेल तर महात्मा बसवेश्वर यांचं चरित्र आपण वाचलंच पाहिजे. त्यांनी जो सर्व आदर्श घालून दिलेला आहे समाजापुढं त्याचं आपण आचरण केलं पाहिजे, तरच आपण जुने पुरसडलेले विचार सोडून देऊन प्रगतीकडे वाटचाल करू शकतो असं मला वाटतंय. त्या ठिकाणी एक 2-3 सत्कार राहिलेले आहेत ते आपण करून घेऊ. दत्तात्रय बिराजदार तालुका उपाध्यक्ष लिंगायत महासचिव लोहारा बिराजदार सरांनी यांचा सत्कार करावा. प्राध्यापक बिराजदार सर यानंतर बसवराज पिडवे अध्यक्ष लोहारा बसवराज पिडवे यांचा सत्कार चाकोदे साहेब करतील. किती दिवस लागतात?
त्यानंतर उपेंद्र कासळी सर, संपादक महाराष्ट्र पोलीस स्टँड, त्यांच्या सत्कार श्री नरेंद्र गंभीरे करतील. यानंतर सचिन शिवशक्ती यांचा सत्कार सिद्धेश्वर अण्णा पाटील करतील. एक छोटासा बदल करतो या कार्यक्रमात, म्हणजे तुम्ही म्हणाल आपल्या प्रोटोकॉलला सोडून होते, पण परवानगी करतो आहे की आता या ग्रंथाचे लेखक सन्माननीय प्राध्यापक सुदर्शनजी बिराजदार हे या ग्रंथाविषयी आपलं मनोगत व्यक्त करतील. नंतर आपण ज्यांच्या आतुरतेने वाट पाहत आहात ते डॉक्टर इरंजी स्वामी नंतर आपले विचार व्यक्त करतील. प्राध्यापक सुदर्शनजी बिराजदार. आजच्या या समग्र महात्मा बसवेश्वर ग्रंथाच्या प्रकाशनाच्या निमित्ताने उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांचं सर्वप्रथम मी स्वागत करतो. ज्यांच्या हस्ते या ग्रंथाचं प्रकाशन झाले ते आपले गुरु, जिल्ह्याचे कुलगुरु डॉक्टर इरेश स्वामी सर, या कार्यक्रमाला उपस्थित असलेले ज्यांचं मनोगत 2 मिनिटात थांबायला नको होतं असं मला स्वतःला वाटत होत, असे नवी मुंबईचे उपमहापौर आदरणीय शशिकांतजी बिराजदार साहेब, सिद्धेश्वर सहकारी साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन आदरणीय सिद्धेश्वरजी चाकोते साहेब, शांतेश्वर एज्युकेशन सोसायटीचे सेक्रेटरी आदरणीय सिद्धेश्वर पाटील साहेब, महाराष्ट्र वीरशैव सभेचे जिल्हा सरचिटणीस तथा सिद्धेश्वर सहकारी बँकेचे व्हाईस चेअरमन आदरणीय गंभीरे साहेब, सोलापूर येथील ज्येष्ठ उद्योजक आदरणीय परमानंद अलगोडा साहेब, ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्त्या व महाराष्ट्र विश्व सभेच्या जिल्हाध्यक्षा आदरणीय पुष्पाताई गुंगेजी, लिंगायत महासंघाचे प्रदेश सहसचिव विश्वनाथजी मिटकरी, आदरणीय अजयजी दासरे सर, डॉक्टर लवंगे साहेब, शंकरराव पाटील गुंजोटीकर, प्राध्यापक एम बी पठाण सर, पत्रकार उमेशजी काळे, व्यासपीठावरील सर्व मान्यवर ज्यांचं नाव
घेणं अपेक्षित आहे पण घेऊ शकलो नाही, त्याबद्दल दिलगीर आहे. समोर बसलेली सर्व मान्यवर पत्रकार बंधू आणि भगिनींनो, खरं म्हणजे सर जास्त बोलायला पाहिजे म्हणून मी थोडक्यात बोलून मी माझी जागा घेतो. परंतु या संदर्भामध्ये प्रास्ताविक करत असताना बऱ्यापैकी माहिती यात देणं अपेक्षित असतं. आदरणीय पठाण सरांनी हिंदू मुस्लिम या विषयाकडे गेला आणि पुस्तकाची माहिती सांगायची राहून दिली. असो, अशा पद्धतीच्या चुका करायच्या नाही. प्रास्ताविकामध्ये सर्व गोष्टी आल्या पाहिजे जेणेकरून त्या आधारावर सगळे जण बोलतात. तोच विषय दुसरीकडे गेल्यानंतर मग गडबड होत असते. म्हणून मला कदाचित प्रास्ताविकातले काही गोष्टी घ्याव्या लागतील तर थोडस वेळ एक 2 मिनिटापेक्षा जास्त लागेल सर, तर मी आपली परवानगी घेऊन पुढे जाऊ. आपण सगळेजण महात्मा बसवेश्वराला चित्र रूपाने ओळखता, फोटो रूपाने ओळखता. चित्र रूपाने माहीत असलेले महात्मा बसवेश्वर चरित्र रूपाने आपल्याला माहिती व्हावे यासाठी हा केलेला प्रयत्न. खरं म्हणजे या जिल्ह्यात महात्मा बसवेश्वराचं वास्तव्य राहिलेलं आहे. बिराजदार साहेबांनी सांगितले 20-22 वर्ष मंगळवेढ्याला महात्मा बसवेश्वर या ठिकाणी राहिलेले होते. तिथं उपराजधानी त्या ठिकाणी होती. जसं आता महाराष्ट्राची उपराजधानी नागपूर आहे तसं महात्मा बसवेश्वराची विज्जल राजाची राजधानी मंगळवेढा होती. मंगळवेढा इथेच महात्मा बसवेश्वराचे लग्न झालेले. एक प्रकारे आपण मंगळवेढ्याला महात्मा बसवेश्वराची सासूरवाडी म्हटलं तर काही वावगळ ठरणार नाही. इथून ज्या वेळेला कल्याणला कारभार गेला इथं कर्णिक म्हणून कारकून म्हणून महात्मा बसवेश्वर कामाला लागले आणि इथून त्यांचा होत होत विकास त्यांच्या कार्यातून विकास होत गेला आणि ते कल्याणला गेल्यानंतर पंतप्रधान झाले. आणि मग तिथून त्यांच्या मनातल्या ज्या काही सामाजिक कल्पना आहेत, समाजाबद्दलच्या कल्पना आहेत, गोरगरिबाबद्दलच्या कल्पना आहेत त्या त्यांनी तिथं साकार करण्याचा प्रयत्न केला. मी आत्ता एक परवा कर्नाटक सरकारने महात्मा बसवेश्वरांना एक पदवी दिली, त्यांना एक पदवी दिली, सांस्कृतिक नायक अशी पदवी दिली. मी आपल्याला माझं मत जर विचारला सरकारचं मी अभिनंदन करतो, आभार मानतो. परंतु महात्मा बसवेश्वर सांस्कृतिक पुरते मर्यादित नव्हते हे कर्नाटक सरकारला मी सांगू इच्छित. महात्मा बसवेश्वर नव्हते असे कोणतं क्षेत्र दाखवा? सामाजिक क्षेत्र, राजकीय क्षेत्र, आर्थिक क्षेत्र, शैक्षणिक क्षेत्र, कुठले क्षेत्र घ्या. जातीयता निर्मूलन, अंधश्रद्धा निर्मूलन, सगळ्या पुराणातल्या वाईट चालीरीतीवर प्रहार करणारे असं कोणतं क्षेत्र आहे ज्या क्षेत्रामध्ये महात्मा बसवेश्वर नव्हते? आणि म्हणून कर्नाटक सरकारनेच महात्मा बसवेश्वरांना समजून घ्यायला कमी पडले असं म्हटलं तर चुकीचं होणार नाही. विश्वाला मार्गदर्शन करणारे विश्वगुरु म्हणून आपण त्यांच्याकडे पाहतो. देशाचे असंख्य पंतप्रधान यामध्ये मी इथं ठेवलेलं आहे, लिहिलंय याच्यामध्ये. अनेक पंतप्रधान, निस्ते नरेंद्र मोदी साहेबच नाही तर मी वाचून दाखवतो किती पंतप्रधानांनी महात्मा बसवेश्वराबद्दल कौतुक केलेलं आहे. ते केवळ कर्नाटकापुरते, केवळ लिंगायतापुरते, केवळ महाराष्ट्रापुरते, केवळ सोलापूर जिल्ह्यापुरते नाही तर संपूर्ण मानव जातीसाठीचे ते आदर्श व्यक्ती आद्य समाज सुधारक आहे. आपण नीटपणे जर अभ्यास केलो तर गेल्या 1000 वर्षातील सर्वात महान माणूस म्हणून महात्मा बसवेश्वराची घटना 1000 वर्षातील. मी तर असं म्हणेन 1100 ते 2000 हे इसवीसन हे महात्मा बसवेश्वराचं 1000 वर्ष सहस्रक या नावानं या इतिहासामध्ये नोंद झाली पाहिजे. केवळ सांस्कृतिक नायक म्हणून नाही. मी म्हणतो महाराष्ट्राचा कारभार छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावानं चालतो तर कर्नाटक मधल्या राज्यकर्त्यांचं काय डोकं फिरले की काय महात्मा बसवेश्वरांना छोटी पदवी देतात?
अरे तिथला सर्व कारभार तिथलाच नाही महाराष्ट्रातलाच नाही तर देशातला कारभार हा महात्मा बसवेश्वराच्या नावाने चालला पाहिजे त्याच मी तुम्हाला सांगतो. आता आपल्या बिराजदार साहेबांनी सांगितले मॅग्ना कार्टाचे हे अगोदर 64 वर्ष अगोदर महात्मा बसवेश्वरांनी अनुभव मंडपाची स्थापना केली. या अनुभव मंडपामध्ये सर्व जाती धर्माच्या लोकांना प्रवेश होता. सर्व जाती धर्माच्या 770 शरण प्रमुख शरण या अनुभव मंडपामध्ये होते. लोकशाहीची मूल्य या ठिकाणी रुजवली गेली. जे आपण लोकशाहीमध्ये वावरतो ना ही लोकशाहीच महात्मा बसवेश्वरांनी या भारताला दिलेली आहे. मग या महात्मा बसवेश्वराच्या नावानं तुम्ही लोकशाही चालवायला अडचण काय? अडचण काय? आणि ज्या समाजाचा पगडा भक्त अनुयायी ज्या गावामध्ये ज्या प्रांतामध्ये जास्त आहे तिथला तर कारभार महात्मा बसवेश्वराच्या नावाने चालला पाहिजे. तिथल्या शपथ संविधानाची जशी शपथ घेतो तसं महात्मा बसवेश्वराचं नाव घेऊन मंत्र्यांनी शपथ घ्यायला पाहिजे. कर्नाटकामध्ये तीच परिस्थिती सगळी राहिला पाहिजे. तुम्ही जर त्यांना आद्य समाज सुधारक म्हणून घेता म्हणता आहेतच तर मग त्याचा वापर का करत नाही? त्याचा वापर का करत नाही? मी आपल्याला सांगू इच्छितो मराठी भाषिक आपण कन्नड भाषिक पण आहात. आम्हाला मराठी मराठी हे या भागात जन्मल्यामुळं मराठी भाषिक आहोत. कन्नड आमची मातृभाषा आहे. कन्नड आमची मातृभाषा आहे. महात्मा बसवेश्वराने सर्व साहित्य महात्मा बसवेश्वरांचं सर्व साहित्य कन्नड भाषेत कन्नड भाषा मला बोलता येते. कन्नड भाषा मला लिहिता आणि वाचता येत नाही. त्यांचं साहित्य या जिल्ह्यातलं साहित्य या जिल्ह्यातल्या मराठी माणसाला कळायला 900 वर्ष लागले. 900 वर्ष. मी माझ्या जिल्ह्यात हे वाक्य कसं म्हणतो पण 90 किलोमीटरवर बसव कल्याण आहे. लातूर जिल्ह्याला किंवा महाराष्ट्राला महात्मा बसवेश्वराचं तत्वज्ञान कळायला 900 वर्ष लागले. एका भाषेत असल्यामुळे कन्नड भाषेत हे तत्वज्ञान असल्यामुळं आपल्याला फारस कळत. मी आपल्या लिंगायत समाजातील अनुयायी म्हणून बोलतोय बरं का. एका जातीपुरतं नाही बोलत. अनुयायीची संख्या लिंगायत समाजामध्ये जास्त आहे. ती जरी मानवजातीसाठी असली तरी या समाजातील लोकांना सुद्धा महात्मा बसवेश्वर पूर्णतः कळाले नाही. हे का कळाले नाही? हे कुणामुळे कळाले नाही? हे या समाजाला धार्मिक दृष्ट्या ऐतिहासिक दृष्ट्या सांस्कृतिक दृष्ट्या माहिती देण्याचं समजवण्याचं काम कुणाचं होत? लिंगायत समाजाच्या सिस्टीम मध्ये हे काम धर्मगुरूच हे काम धर्मगुरूच होत. आमच्या या लिंगायत समाजामध्ये 5 जगद्गुरु आहेत आणि 108 नावाचे शिवाचार्य मंडळी आहेत. गावापर्यंत मठपती आहेत. या सर्व मंडळींनी धार्मिक काम सामाजिक काम सांगण्याची जबाबदारी आम्हा सर्व समाज बांधवांनी त्यांच्यावर टाकलेली आहे. त्यांनी समाजातल्या सर्व संतांची माहिती आम्हाला दिली पाहिजे. जगाला मार्गदर्शन करणारा महात्मा बसवेश्वर आमच्याजवळ असताना त्यांची माहिती या अनुयायाला दिली नाही. किती मोठं दुर्दैव आहे. आमच्या घरात एक लहान बाळ जन्मलं ते इंग्लिश मध्ये गेलं इंग्लिश शाळेला गेलं इंग्रजी शिकलं. आम्ही आजोबा कशातच गेलो नाही शाळा शिकलो नाही. आमच्या पुढे ते मुलगाचे बाळ इंग्रजीत बोलायला लागलं. आम्हाला इंग्रजी कुठून येणार? आम्ही शाळेलाच गेलो नाही. आम्ही शिकलोच नाही. आम्हाला कोणी सांगितलंच नाही. मग आम्हाला कसा बस महात्मा बसवेश्वर करणार? आम्हाला न सांगण्याचं काम कोणी केलं? ठीक आहे एक भाषा एक भाग बघूया. आपण महात्मा बसवेश्वराचं सर्व साहित्य कन्नड भाषेत होत त्याला मराठी घ्यायला वेळ लागला म्हणून आपण म्हणूया की आम्हाला महात्मा बसवेश्वर कळायला वेळ लागला. परंतु ज्यांना कन्नड आणि मराठी भाषा येत होती ज्यांना मराठी येत होती कन्नड येत होती साहित्य येत होत त्या लोकांनी महात्मा बसवेश्वर आम्हाला का सांगितलं? आज आपल्या सर्व माणसांना मी विचारू इच्छितो महाराष्ट्रातल्या सर्व संतांची माहिती आपल्याला आहे. त्यांच्या कुटुंबाची माहिती आपल्याला आहे. त्यांनी काय काय कार्य केले त्याची माहिती आपल्याला आहे. पण महात्मा बसवेश्वराच्या कुळात जन्मलेले आम्ही आम्हालाच महात्मा बसवेश्वराची माहिती नाही. ही खंत माझ्या मनामध्ये होती म्हणूनच मी चित्रपट काढला. आणि दासरे सर आपण जो म्हणलात ना तले दंड नाटकाचा प्रयोग आपण करायची जी इच्छा आहे इच्छा खूप चांगली आहे. माझ्या मनात असंच व्हायचं तुम्ही जे बोललात ना
सगळ्यांचे चित्रपट बघत असताना महात्मा वशिष्ठांचा चित्रपट नाही असंच वाटायचं नाही. मग मी एका निर्मात्याकडे गेलो, मला पिक्चर काढायचा आहे. मला पिक्चर काढायचं आहे. त्यांनी सुरुवातीला बघितलं की काहीतरी नादिष्ट माणूस दिसते असं त्याच्या डोक्यात. मग मी म्हणलं मी नादिष्ट आहे पण महात्मा बसवेश्वराचा नादिष्ट आणि मला महात्मा बसवेश्वरावा चित्रपट काढायचा. त्यांनी सांगितलं 20-25 लाख रुपये लागतील. इसवी सन 2003 सालीची ही गोष्ट आहे. मी म्हणलं एवढे लागतील ना. मग बघितलं आमची परिस्थिती कशी राहते. का मास्तरीच काय राहणार 10-15 लाख रुपये काही काही करून सोनं बिन गोळा करू शकतो. पण अजून 10-1 लाख त्यावेळेस 10 लाख खूप मोठी रक्कम. आता 10 लाख बारीक झाला, पैशाचं मूल्य कमी झालं. 10 लाख काही नाही, आता 10 कोटी बोलायला. आणि वरचे नेते तर करोडच बोलले. 50 कोटी माहित झालं ना आपल्या सगळ्याशी माहित झालं परिचय. तर ते सगळे करोडवले आहेत. तर उरलेले 10 लाख काय करायचे. मग आमच्यासारख्या लोकांनी सांगितले, काही लोकांनी आपल्यासारख्या, किंवा आपण समाजातून 10 लाख निर्माण करू. मग आम्ही तेही प्रयोग केला. सर हे तुम्हाला मी मुद्दाम सांगतो आणि तुम्ही करतात म्हणून तुमच्या पाठीशी आम्ही राहणं आमचं कर्तव्य आहे. ज्या वेळेला प्रयोग केलो त्यावेळेला मग भूक काढावं लागते ना. एखादी कुठली देणगी घ्यायची त्याचं भूक काढावं लागतं. भूक काढायला गेल्यानंतर आमच्या चित्रपटाच्या वेळेचे कलाकार इथे आलेले आहेत, बसले. आमचे जोडवे सर ते माझ्या दोन्ही चित्रपटात काम केलेले सोलापूरचे. मग भूक काढल्यानंतर अनुभव म्हणून बोलतो 11 रुपये पट्टी. मग लय श्रीमंत माणसाकडे जायचं 101. आता मला सांगा तुम्ही बसवेश्वर जयंतीला दिवला ना का बसवेश्वर चित्रपट निर्मितीला पैसे दिला ना. मग आम्ही सगळा विचार केला, याच्यामधून आपलं काही निर्मिती होणार नाही. ज्याचे ज्याचे 11 रुपये आपण घेतले जाऊन परत घरी देऊ, शरणात म्हणू आणि आपल्याला काय शक्य ते करू. विषय आम्ही घेतला होता हातात, काढायचं ठरवलं होतं, जे होईल ते होईल. आणि असं म्हणत म्हणत करत असताना 90 लाख रुपये बजेट 2003 साली गेले. 90 लाख. आणि मी आपल्याला सांगू इच्छितो, आपण काम करायला जेव्हा जाल त्यावेळेला फक्त तुमचा उद्देश कामावर पाहिजे हे मला आलेला अनुभव म्हणून मी आपल्याला सांगतो. एवढं सांगायची काही गरज नाही, पण तू सांगतो आपला जर नक्की उद्देशावर आपला जर डोळा असेल ते पैसे आपोआप येतात आपल्याकडे. निसर्ग त्या पद्धतीची व्यवस्था करतो. आणि मला 90 लाखाची समाजातून म्हणजे पट्टीतून नाही, लोकांनी मदत केली, उसने दिले आणि मी जेव्हा त्यांना परत दिले, माझ्याकडे आले त्यावेळेला मी त्यांना परत दिले. करायचं मनात ठरविल्यानंतर तुम्ही काहीही करू शकता. अख्खा महादेवी उर्वीवरून कुठं आली, बसव कल्याण. कशा अवस्थेत आली, तिला जायचं होतं बसव कल्याण. कशाही परिस्थितीत जायचं, जंगलातून काट्या कुपाट्यातून अक्कामधी आली आणि बसू शकतो. आपण ठरवलं पाहिजे, आपण हे मी करणार आहे हे ठरवलं पाहिजे तर नक्की काम करू शकतो. तर सर आपण ही दलितदंड नाटकावर मराठीत जे कोणी अनुवाद केलेला आहे त्याच्यावरती महात्मा बसवेश्वराचं नाटक बसवावं. अवघड काम आहे, खूप अवघड काम आहे. पण तुमची इच्छा जी आहे ही इच्छा खूप वंदनीय आहे. ही इच्छा खूप वंदनीय आहे. आणि त्या कामी मला जर काही सहकार्य करता आलं तर मी नक्की करेन. आपण हे काम करावं अशी मी आपल्याला. खरं म्हणजे महात्मा बसवेश्वराचं तत्वज्ञान हे एका जातीपुरतं, एका समाजापुरतं, एका गावापुरतं, एका देशापुरतं, एका राज्यापुरतं नाही तर संपूर्ण जगापुरतं मर्यादित आहे. जगासाठी आहे, मानव जातीसाठी आहे, मानवाच्या कल्याणासाठी आहे. महात्मा बसवेश्वराने केवळ मानवाचंच कल्याण बघितलेलं असं नाही, या विश्वतला विश्वातील सर्व प्राणी मात्राचं सुद्धा कल्याण त्यांनी केलं, विचार केलेला आहे. एक प्रसंग सांगतो तुम्हाला. महात्मा बसवेश्वराच्या घरच्या गाई चोरून नेले होते चोरांनी गाई चोरून नेले होते. मग त्यांच्याकडे एवढं मोठं सैन्य होत, सैन्य म्हणणे ते येऊन सांगितले लोकांनी, महाराज आपल्या गाई चोरून नेले चोरांनी. बसवेश्वराच्या ठिकाणी जर मी असतो, आपण कुणी असता, शिपाई जा पळा, त्या चोराला पकडणार नाही असंच म्हणलं असतो ना आपण सगळे. मी तर असं म्हणलं असतो, आपण कदाचित असंच म्हणला असत.
त्यांनी काय म्हणले, ज्या चोरांनी गाई जिथं म्हणून कुठं नेलेले आहेत ते वस्त्र नेऊन त्याच्याजवळ सोडा, गाईजवळ नेऊन वस्त्र सोडा, असे महात्मा बशीष म्हणत. आणि जेव्हा हे वस्त्र नेऊन त्या गाईजवळ सोडल्यानंतर त्या चोरांनी सगळ्याच गाई परत आणून बसू शकतात असं करत नाही. एकदा बसवेश्वराचे दुसऱ्या पत्नीच्या अंगावरील दागिने चोरांनी चोरले, चोराला महालातच पकडण्यात आलं. महालात पकडण्यात आल्यानंतर आता नक्की चोराला वाटले की आता आपलं काही खरं नाही, डायरेक्ट पंतप्रधानांच्या घरी चोरी, मोदी साहेबांच्या घरी चोरी. आता मोदीच म्हणाला ना, पंतप्रधान कसं करणार आपल्याला. या लेवलचा व्यक्ती म्हणतो मोदी यांच्या घरी चोरी म्हणल्यानंतर वाचल का तो माणूस. तसंच पंतप्रधानांच्या घरी चोरी करणाऱ्या चोराला भीती वाटली, पण बसवेश्वरांनी सांगितलं सरका बाजूला सोडा त्या. आणि तू असं का केलास म्हणून विचारलं, त्या तू का चोरी का केलास, त्यांनी कारण सांगितलं, दारिद्र्याचं कारण सांगितलं, अडचण सांगितली. अडचण सांगितल्यानंतर बसवेश्वरांनी सांगितले, बायकोला सांगितलं, तुझ्याजवळ जेवढे लागिने ते सगळे ते चोर. एक वेगळ्या पद्धतीचा विचार करणारा महात्मा होता, वेगळ्या दृष्टीने विचार करणारा होता. त्यांनी सांगितलं हा चोर चोर नाही, खर तर या वस्तूचा संग्रह करणारा तो खरा चोर. या वस्तूचा संग्रह नको त्या गोष्टी आपल्याजवळ ठेवलेल्या. बसवेश्वरांनी सांगितले आपल्याला जेवढं लागते तेवढंच कमाव, जेवढं लागते तेवढं कमावा, आणि त्यापेक्षा जर जास्त तुमच्याकडे आलं असेल तर त्याचं दासोह करा, लोकांना द्या, गरजूंना द्या. हे सांगितलं आहे त्यापेक्षा मी जास्त आपल्याकडे सोनं ठेवलो. चोराची नजर गेली, चोराची गरज समोर आली, त्याची नजर गेली आणि तो चोरी केला. चोरी करण्यास प्रवृत्त करणारा मी आहे, त्या चोरीला चोराला प्रवृत्त करण्यास करणारा मी आहे, म्हणून त्याला ते धन देऊन त्याची सुटका. असे अनेक किस्से महात्मा बसवेश्वरांच्या जीवनातील या पुस्तकामध्ये मी मांडलेले आहेत, भरपूर गोष्टी आहेत. आत्ताच मला वाटतं चाकोती साहेबांनी म्हणले की नरेंद्रजीने म्हणले वाटतं की एकूण वचन किती आहेत हे सुद्धा आपल्याला कळणं गरजेचं आहे. वचन वचन म्हणतो आपण, आपल्या तोंडात शब्द येतो, अनेक व्याख्याते व्याख्यान देणारे लोक येऊन बोलतात, वचन म्हणून सांगतात. नेमके वचन किती, तर इथं 1426 वचन आज व्हॅलिड वचन महात्मा बसवेश्वराचे आहे. ते कन्नड मधले सर्व वचन या ग्रंथामध्ये मी मराठीत करून दिलेलं आहे. या ग्रंथामध्ये अजून एक प्रयत्न केलेला आहे, जे प्रमुख वचन आहे, हा कोणाचा मजना म्हणवावे, करू नये चोरी करू नये हत्या, हे वचनाचे एक एक वचन आहेत वेगवेगळे. किंवा अनाचार हा स्वर्ग, सदाचार हा स्वर्ग, अनाचार हा नरक, हे जे वचन आहेत प्रमुख वचन जे नेहमी आपल्या तोंडात पडतात किंवा कोणीतरी बोलतात, त्या अशा 100 प्रमुख वचनाचा अर्थ सहित या ठिकाणी मी या ग्रंथामध्ये दिलेला आहे की ते वचन आपण कळायला पाहिजे, कळायला सोपे जावे. कधी कधी कसं असतं साहित्यामध्ये काही सरळ अर्थाचे शब्द असतात, सरळ अर्थाचे वाक्य असतात, काही गुढ अर्थाचे वाक्य असतात, काही उपरोधिक असतात, काही वेगळ्या पद्धतीने घ्यावं लागतं. आपल्याला आलम प्रभूचे वचन किंवा आलम प्रभूच्या विषयी जर या पुस्तकाबद्दल किंवा आलम प्रभूच्या चरित्राबद्दल आपण जर अभ्यास करायचा आला तर ते थोडस उपासात्मक आहे, उपासात्मक बोलतात. आपल्याला गाडगे बाबाचं चरित्र बघत असताना आपल्याला लक्षात येतं वागत का, ते उपासात्मक बोलतात. हा बोचरकी का, त्यात अर्थ चांगला असतो, मग शब्दशा घ्यायचा का कसा घ्यायचा हा सुद्धा आपल्याला बऱ्याच वेळेला प्रश्न पडत असतो. साहित्याच्या दृष्टीनं आणि सर्वसामान्याला कळेल अशा दृष्टीनं या पुस्तकामध्ये मी विचार केलेला आहे की सगळ्या लोकांना ह्या गोष्टी कळाव्यात आणि मोठ्यात मोठ्या माणसांना सुद्धा महात्मा बसवेश्वराचं तत्वज्ञान कळावं. मी आपल्याला एकच गोष्ट शेवटी सांगतो, जगातले मी अनेक या ठिकाणी शास्त्रज्ञांचे नावं दिलेले आहेत, प्लेटो पासून मार्टिन लुथर किंग पर्यंत, प्लेटो पासून सगळ्या शास्त्रज्ञांचे नावं या ग्रंथामध्ये दिलेले आहेत. मी या सर्व शास्त्रज्ञांचा थोडा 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 अभ्यास करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर या सर्व शास्त्रज्ञांनी काय केलं आणि महात्मा बसवेश्वरांनी काय केलं हे एका ओळीत सांगून आदरणीय स्वामी सर पुढलं पुढे बोलतील. तर प्लेटो पासून मार्टिन लुथर किंग पर्यंत आपण सर्व शास्त्रज्ञांचा विचार केला तर एक शोध, एक विचार, एखादी गोष्ट या महात्म्यांनी केलेली आहे, या शास्त्रज्ञांनी केली, एकच किंवा दुसरी,
एक किंवा दोन, एक किंवा दोन, जगातले वर कामी, जगातले शास्त्रज्ञ सांगतो. फक्त त्यांना जागतिक व्यासपीठ मिळालं म्हणून ते आपल्यापर्यंत आले. महात्मा बसवेश्वरांना व्यासपीठ मिळालं नाही, जागतिक व्यासपीठ मिळालं नाही म्हणून ते आपल्यापर्यंतच राहिले, जगात पोहोचले नाही. आणि हे जागतिक व्यासपीठ मिळवून द्यायची जबाबदारी तुमची माझी आहे. एका विचारासाठी तिथला शास्त्रज्ञ इथं येतो त्याच्यावर आम्ही बोलतो. असंख्य विचार महात्मा बसवेश्वरांनी मांडलेले आहेत, ते जगात जाण्यासाठीचा प्रयत्न करण्याची जबाबदारी तुमची माझी आहे. आपल्याला तर शिकलंच पाहिजे, आपण जर अभ्यास केलंच पाहिजे, त्यांच्या विचारावर आपण चाललंच पाहिजे. परंतु जगात जर हा विचार गेला महात्मा गौतम बुद्धानंतर, सगळ्या जगाला जर कोणाला प्रिय असणार कोणी असतील तर महात्मा बनू शकतात. तुम्ही त्याला नेतच नाही, तुम्ही देवाऱ्यावर ठेवून बसून टाकता असं करून चालणार. आपल्याकडे चार महात्मे आहेत, चार महात्मे, महात्मा गौतम बुद्ध, महात्मा बसवेश्वर, महात्मा ज्योतिराव फुले आणि महात्मा गांधी. 1925 साली बेळगाव येथे भरलेल्या काँग्रेसच्या अधिवेशनामध्ये गांधीजींनी काय म्हटलं महात्मा बसवेश्वर. महात्मा बसवेश्वर एवढे मोठे महात्मा आहे की त्यांच्या वाटेवर चालण्याचा मी प्रयत्न करतोय, प्रयत्न करत आहेत गांधीजी. आज जगात जर आपण कुठेही गेलो, जगात बर भारताची आयडेंटिटी काय आहे, जगामध्ये भारताची आयडेंटिटी महात्मा गांधीची आहे. महात्मा गांधीजीला बघून भारत म्हणून ओळखला जातो. जे महात्मा गांधीजी महात्मा बसवेश्वरांना म्हणतात, मी त्यांच्या पुढे फार कमी आहे, त्यांच्या विचारावर चालण्याचा मी प्रयत्न करतो. अजून मी प्रयत्न केला नाही पूर्ण, प्रयत्न करतोय. हे गांधीजी म्हणतात, एका महात्म्याने दुसऱ्या महात्म्याचा केलेला गौरव बघा, एका महात्म्याने दुसऱ्या महात्म्याचा केलेला गौरव. महात्मा गांधीजी जर जगात एवढे मोठे असतील तर महात्मा बसवेश्वर केवढे असतील याचा विचार आपण करणं गरजेचं, याचा विचार करणं गरजेचं. आणि हे विचार करत असताना आपण सुदैवी कशासाठी आहोत, आपण सुदैवी याच्यासाठी आहोत, आपण त्यांच्या विचारात, त्यांच्या कुळात, त्यांच्या अनुयायी म्हणून आपण आपला जन्म झालेला आहे, आपण त्यांच्यासाठी आपलं कुळ आपण उद्धार केलं पाहिजे, त्या कुळाचा उद्धार केला पाहिजे. त्यासाठी आपण महात्मा बसवेश्वराच्या विचारावर चाललं पाहिजे, महात्मा बसवेश्वराच्या विचाराचा प्रचार आणि प्रसार केला पाहिजे. विचाराचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी सर्व माध्यमाचा वापर केला पाहिजे, सर्व माध्यमाचा. आज आपल्याला काय माहिती नाही गोष्टी, टीव्हीचा वापर केला पाहिजे, चित्रपटाचा वापर केला पाहिजे, संगीताचा वापर केला पाहिजे, गीताचा वापर केला पाहिजे, त्याच्यानंतर वेगवेगळ्या छोट्या छोट्या कविता लिहिल्या पाहिजे, आरती संग्रहाचा वापर केला पाहिजे, सोशल मीडियाचा वापर केला पाहिजे, मीडियाचा वापर केला, सर्व प्रकारचा वापर करून महात्मा बसवेश्वर लोकांना सांगितलं पाहिजे. ज्या वेळेला महात्मा बसवेश्वर लोकांना सांगितलं कळेल त्यावेळेला महात्मा बसवेश्वर जगातील एक नंबरचे समाज सुधारक होतील यामध्ये माझ्या मनामध्ये शंका नाही. परंतु घडलंय काय, महात्मा बसवेश्वराचं तत्वज्ञान या लिंगाय समाजाच्या हाती येऊन पडलंय, परंतु आपल्याला त्याच महत्त्व कळालेली महत्व कळाली नाही असं मला दुःखाने म्हणावं. जर आपल्याला महात्मा बसवेश्वराची महत्मती कळाली असती तर आपण महात्मा बसवेश्वराला जगात नेण्यासाठी प्रयत्न केला असता. आपण ते केलं नाही, आपण स्वतः सुद्धा अभ्यासत नाही. आपण इथं बसलेले व्यासपीठावर थोडेसे समजदार माणसं आहेत, कळणारे लोक आहेत. इतर लोकांना जाऊन विचारा महात्मा बसवेश्वर, महात्मा बसवेश्वराच्या आईचं नाव माहित नाही, वडिलाचं नाव माहित नाही, बहिणीचं नाव माहित नाही, बाच्याचं नाव माहित नाही. मला एक जण म्हणतात बिराजदार साहेब बसवेश्वर आणि चंद बसवेश्वर हे काय वाटत, बसवेश्वर आणि चंद बसवेश्वर हे काय भानगड, तर भानगड आहे ही लिंगायत माणूस विचारतोय हा प्रश्न. म्हणजे तुम्ही अजून किती मागे पडलात आहात बघा. महात्मा बसवेश्वर हे महात्मा बसवेश्वर आहे आणि चंद बसवेश्वर त्यांचे भाच्य आहे, बहिणीचा मुलगा आहे. म्हणजे अजून आम्ही केजी युकेजी इथपर्यंतच आमचं हे काम राहिलेलं आहे. आणि म्हणून त्यांचं मग कार्य अभ्यासणं, त्यांचे वचन अभ्यासणं, त्यांना विस्ताराने मांडणं सांगणं हे खूप मोठं काम आहे. आपल्या सगळ्यांना हे काम करायचं आहे आणि मला सुद्धा महात्मा बसवेश्वरांच्या विचाराचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी सर्वत्र काम करायचं आहे. आणि तेच गोष्ट मनामध्ये ठेवून
तेच मनामधली खंत दूर करण्याचा प्रयत्न आपल्या समाजालाही महात्मा विश्वेश्वर कळावा आणि आपल्या समाजाने कळलेल्या समाजाने महात्मा विश्वेश्वराने सर्व समाजाला आपलं म्हणले त्याही समाजाला महात्मा विश्वेश्वर समजून सांगावा याच्यासाठीचा हा एक केलेला छोटासा या ग्रंथ रूपाने प्रयत्न आहे. खरं म्हणजे मी याला पुस्तक का म्हणत नाही, हे पुस्तक आहे. किती नंबर हे पुस्तक आहे, ग्रंथ नाही. जसं रामायण, महाभारत, कुराण, बायबल या कॅटेगरीचे त्याला आपण ग्रंथ म्हणतो आणि म्हणून याला पुस्तक न म्हणता बसवेश्वराचं पवित्र तत्वज्ञान या पुस्तकामध्ये असल्यामुळं त्याला पुस्तक न म्हणता मी ग्रंथ हे नाव दिलेलं आहे. ग्रंथ नावानेच उच्चारत आहे त्याचं पवित्र आहे. आणि आता सरांनी म्हणले की बाई पुस्तक आपण देवाऱ्यात नेऊन ठेवायला. खरंच यामध्ये सर्व शरणांचा सिद्धरामेश्वरांचा सुद्धा यामध्ये त्याची पूर्ण माहिती होती. आता सोलापूरच्या लोकांना माझं एक सांगणं आहे, कदाचित आदरणीय कुलगुरु साहेबांना माझं मत मी मांडतो आपल्या पुढे. फक्त हे सिद्धरामेश्वर महात्मा बसवेश्वरांच्या सोबत होते. हे ज्या वेळेला इथं हे सगळं तलाव खोदत होते आलम प्रभू या ठिकाणी आले. आल्यानंतर यांच्या सोबत महात्मा बसवेश्वराकडे सिद्धरामेश्वर गेले आणि त्या ठिकाणी गेल्यानंतर तिथल्या बसवेश्वराचं सगळं वातावरण बघून अनुभव मंडपातले सगळ्या व्यवस्था बघून आलम प्रभू सोबत त्या ठिकाणी राहिल्यानंतर प्रमुख शरणामध्ये अनुभव मंडपामधील या पाच प्रमुख शरणामध्ये सिद्धरामेश्वर येतात. आलम प्रभू, महात्मा बसवेश्वर, अक्क महादेवी, सिद्धरामेश्वर असे प्रमुख मध्ये सिद्धरामेश्वर येतात. आणि म्हणून तिसरे अनुभव मंडपचे अध्यक्ष म्हणून सिद्धरामेश्वरांचा उल्लेख होतो. म्हणून ही बसवेश्वराची सुद्धा कर्मभूमी. जसं मंगळवेढ्यावरून जाताना बसव कल्याणला सोलापूर मार्गे महात्मा बसवेश्वर गेलेले आहे, म्हणून इथं सिद्धरामेश्वरांचा जे जयकार करत असताना महात्मा बसवेश्वरांचा जे जयकार न करणं हे थोडस सिद्धरामेश्वरालाच दुखावल्यासारखं होईल असं मला वाटतं. सिद्धरामेश्वराचा ज्या वेळेला कौतुक होत त्यावेळेला बसवेश्वराचं आलम प्रभूच कौतुक व्हायलाच पाहिजे. या सिद्धेश्वर नगरीमध्ये ज्या पद्धतीचा गौगवा सिद्धेश्वर सिद्धरामेश्वराचा झालेला आहे योग्य आहे तो, त्याच्याबद्दल वादच नाही. परंतु त्यासोबत महात्मा बसवेश्वराचं चरित्र आणि त्यांचा सुद्धा गौगव व्हायला पाहिजे, त्यांना सुद्धा आपण सगळ्यांनी प्राधान्य दिलं पाहिजे असं मला आदरणीय सर वाटतं. योग्य की अयोग्य आपण सांगावं. या प्रसंगी खूप लांबलं माझं भाषण. बसवेश्वराबद्दल नितांत माझ्या मनामध्ये प्रेम आणि आदर निष्ठा असल्यामुळं मी त्यांचा अनुयायी भक्त असल्यामुळं महात्मा बसवेश्वरासाठी वाटेल ते करायची हिंमत माझी असल्यामुळं मी महात्मा बसवेश्वरावर चित्रपट काढला, महात्मा बसवेश्वरासाठी हा ग्रंथ लिहिला. महात्मा बसवेश्वराची कर्नाटक सरकारने जयंतीला सुट्टी दिली नव्हती. मी मुख्यमंत्री विलासराव देशमुख असताना त्यांना सांगून महाराष्ट्रामध्ये जयंतीला सुट्टी मिळवून घेतली होती. एकच वर्ष सुट्टी टिकली, पुन्हा सरकारने ती सुट्टी रद्द केली. एक वर्ष टिकली. मंगळवेढ्याचं स्मारक महात्मा बसवेश्वराच्या चित्रपटाच्या शूटिंगला मी तिथे गेल्यानंतर तिथं काही अस्तित्व नव्हतं. त्यावेळेला इसवी सन 2003 साली त्या स्मारकाची मागणी करून 13 जुलै 2011 मंत्रालयामध्ये ती मागणी मी मंजूर करून घेण्यात अनेक गावामध्ये महात्मा बसवेश्वराचे पुतळे आणि चौक मी उभा केलेले आहे. महात्मा बसवेश्वराचे धडे अभ्यासक्रमामध्ये मी घातलेले आहे. महात्मा बसवेश्वराचे सिलॅबसला धडे नव्हते, ते धडे आज आलेले आहे. महात्मा बसवेश्वर आर्थिक विकास महामंडळाची मागणी सुद्धा केली. महात्मा बसवेश्वराच्या नावाने जे जे काही करता येईल ते करण्याचा प्रयत्न आम्ही करणार आहे. महात्मा बसवेश्वराचा नावाचा त्यांच्या कार्याचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठीच आम्ही हे काम करत आहोत आणि त्याच भावनेतून या ग्रंथाची निर्मिती मी केलेली आहे. समाजाने या ग्रंथाचा अभ्यास करावा. या ग्रंथामध्ये पूर्णपणे काही आलेलं आहे असं मी मानत नाही. संपूर्ण बसवेश्वर एका पुस्तकात येतील असं एकेका वचनावर एक एक पुस्तक निर्माण होत. महात्मा बसवेश्वराच्या एकेका वचनावर पुस्तक निर्माण होऊ शकतं असे असंख्य ग्रंथ महात्मा बसवेश्वराच्या चरित्रावर त्यांच्या कार्यावर त्यांच्या वचनावर निर्माण होऊ शकतात. परंतु एक पुसटशी तोंडवळ म्हणूया आपण महात्मा बसवेश्वराच्या जन्मापासून मृत्यूपर्यंत त्यांनी केलेले कार्य, त्यांनी काय काय केले, कसं जगले, कुठं राहिले, काय केले,
कोणते वचन म्हणले हे सगळे सगळ्याचा आढावा घेण्याचा या ठिकाणी आम्ही प्रयत्न केलेला आहे. माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे, आपण हा ग्रंथ वाचावा आणि आपल्या सगळ्या महिलांना हा ग्रंथ वाचायला. आमची जगातली सर्वात श्रेष्ठ संत अक्का माधवी ही महात्मा बसवेश्वरा सोबतची शरणी होती, आपण त्यांच्या कुळात या हे लक्षात घेणं म्हणतो. सर्व महिलांना आदर्श असले आपण म्हणतो ना मीराबाई ते आदर्श उदाहरण आहे प्रेमाचं प्रती. मीराबाई नंतर आमच्याकडे अक्क माधवी आहे जी देशामध्ये सर्वात मोठं त्यागाचं आणि प्रेमाचं प्रतीक. महात्मा बसवेश्वराचं वैशिष्ट्य सांगत असताना एकच कालखंड असा आहे या इतिहासामध्ये ज्या कालखंडामध्ये 770 संत झाले. एकच काळ 12 शतक असा आहे या शतकामध्ये 770 संत झाले. दुसरा कुठलाच कालखंड नाही ज्या कालखंडामध्ये सर्व जाती धर्माचे 770 संत झालेला कालखंड. आणि म्हणून तो कालखंड खूप महत्वाचा आहे, तो आपल्यासाठी नाही सर्व मानव जातीसाठी खूप प्रेरक आहे. आज कायदे करून आंतरजाती विवाह होत नाही, आंतरजाती विवाहाला प्रोत्साहन देण्यासाठी बक्षीस द्यावं लागले, पैसे द्यावं लागले. त्यावेळेला 12 शतकात कसला कर्मठ कालखंड होता. त्या कालखंडामध्ये महात्मा बसवेश्वरांनी जे कल्पनेच्या पलीकडे कल्पना करू शकत नाही आपण त्या गोष्टी त्यांनी करून टाकल्या. म्हणून महात्मा बसवेश्वर आपले सगळ्यांचे प्रेरणास्थान, आदरस्थान, श्रद्धास्थान आहेत. ते आपले आपलेच नाही तर संपूर्ण मानवजातीचे श्रद्धास्थान आहेत. ते श्रद्धास्थान आपण टिपण्यासाठी, त्यांची माहिती सगळ्यांना होण्याच्यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न करावा एवढीच या प्रसंगी मी आपल्याला विनंती करतो. आणि हा ग्रंथ आपण सगळ्यांनी वाचावा. यामध्ये आम्ही सर एक प्रयोग करत आहोत, आपण सगळे समाजबांधवांनी आम्हाला मदत करावी. आमच्या अक्क माधवी मंडळ, महिला मंडळ जे काय असतील लिंगायत समाजाची किंवा अन्य कुठली, या सर्व मंडळांना मी आतापर्यंत हे ग्रंथ मोफत दिलेले. सोलापूर मध्ये सुद्धा 500 ग्रंथाचं आमचा संकल्प आहे की तो ग्रंथ महिलांना मोफत देण्याचा. कारण महिलांनी वाचल्यानंतर ते मुलांना काय नाही सांगतील, आम्हाला पण सांगतील. आणि याच्या पुढचा संकल्प आहे तोही कार्यक्रम होईल या ठिकाणी. आणि तो 500 ग्रंथ या ठिकाणी 1100 रुपये किंमत आहे, सर्वसामान्य घेणं परवडत नाही म्हणून आम्ही ते सगळ्यांना देणार आहे. तर हा तर गुंगेताई नवीन विनंती आहे आपण त्या कार्यक्रमाला सहकार्य करावं आणि ज्यांना मदत करणं शक्य या ग्रंथाला त्या उपक्रमासाठी त्यांनी जरूर करावे. आम्ही आपलं स्वागत या प्रसंगी एवढंच बोलतो. आपल्या सगळ्यांचे मी मनापासून आभार मानतो, पत्रकार बांधवांचे आभार मानतो, व्यासपीठावरील सर्व मान्यवरांचे मी मनापासून आभार मानतो. काही जर वेळ्यावेळी लांबला असेल भाषण तर आपली सगळ्यांची क्षमा मागून मी माझे 2 शब्द संपवतो. धन्यवाद. धन्यवाद बिराजाक्षत. आपण आपल्या या ग्रंथाच्या माध्यमातून समग्र महात्मा बसवेश्वर समाजापुढे मांडलं ते फार मोठं कार्य तुम्ही केलेलं आहे आणि ते अलौकिक कार्य आहे. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे ईश्वरी कार्य आहे आणि ते तुमच्या हातनं पार पडलेलं आहे. मला वाटतं महात्मा बसवेश्वरांनीच आपल्याला प्रेरणा दिली आणि त्याच्या माध्यमातूनच ही ग्रंथ निर्मिती झाली असं म्हणल्यास वाव होणार नाही. बिराजदार सरांची माझी तशी ओळख होती पण जास्त नव्हती. काल त्यांचा मला फोन आला की कुलकर्णी सर एक छोटस काम आहे. ते म्हणलं काय आहे, माझ्या ग्रंथाचं उद्या प्रकाशन आहे म्हणले. तर जो अँकरिंग करणारा होता तो पुण्याला गेला अचानक. तर तुम्ही उद्या अँकरिंग करण्यासाठी, निवेदन करण्यासाठी या ठिकाणी यावं. मी ती विनंती शिरसावंदे मानली. या पवित्र कार्याला आपण गेलं पाहिजे हे लक्षात घेऊन आज मी इथं उपस्थित राहिलो. बिराजदार सरांनी मला संधी दिल्याबद्दल त्यांना हार्दिक धन्यवाद प्रदान करतो. आणि यानंतर आपण उत्सुक आहात ते आदरणीय डॉक्टर स्वामी सरांच्या भाषणासाठी. मी त्यांना विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं. Thank you.
लिंगायत महासंघ सोलापूर यांच्या वतीने प्राध्यापक सुदर्शन राजदासजी यांनी लिहिलेला हा ग्रंथ जो आहे समग्र बसवेश्वर, महर्षी श्रीकांत कुलकर्णीजींनी माझं काम केलेलं आहे की या ग्रंथाचं प्रकाशन झालेलं आहे असं त्यांनी माझ्या वतीने सांगून दिलेलं आहे. आणि या ग्रंथावर बऱ्याच लोकांचे आपण आतापर्यंत मनोगत ऐकलेली आहे. या कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे आदरणीय शशिकांतजी बिराजदार, अजयजी दासरी, परमानंद अलगुंडाजी, विश्वनाथ मिटकरीजी, वसंतराव लवंगे, प्रवीण गर्भ पाटील, सौ मानेजी, सिद्धराम चाकोतेजी, सिद्धेश्वर अण्णा पाटील, नरेंद्रजी गंभीरे, पुष्पताई गुंगेजी, प्राध्यापक एम जी पठाण, शंकरराव पाटील गुंजोटीकर, सभागृहामध्ये उपस्थित असणारे बाबूरावजी मैंदरगी आणि या कार्यक्रमासाठी आवर्जून बाहेर गावून आलेले सर्व महात्मा बसवेश्वरांच्या विचारांनी भारावलेली सर्व आपण मंडळी. खर तर ही भूमी जी आहे शरणांची भूमी आहे. हे फडकुले सभागृह जे आहे शिवयोगी सिद्धरामेश्वराच्या योग समाधीच्या बाजूला असणार ते पवित्र असं ठिकाण जे आहे केवळ वीरशैवानांना नव्हे तर संपूर्ण मानवजातीला मार्गदर्शक असणारे असे हे शिवशरण जे आहे त्या भूमीमध्ये आपण आज आहोत. महात्मा बसवेश्वरांच्यावर खूप लोकांनी आतापर्यंत आपल्या पद्धतीने त्यांच्या विचाराचं आणि त्यांच्या विचाराची गरज आजच्या काळामध्ये किती आहे याच्याविषयीचं एक प्रकारचं विचाराचं मंथन आपण ऐकलेलं आहे. या ग्रंथाच्या पूर्वी देखील याच भूमीमध्ये होऊन गेलेले जयदेवीताई लिगाडे ज्या आहे त्या जयदेवीताई लिगाडेनी कन्नड मध्ये असणार हे साहित्य जे आहे ते मराठीमध्ये वचन साहित्य त्या काळात आणलेलं होत. धारवाड विद्यापीठामध्ये कर्नाटक युनिव्हर्सिटी धारवाड त्या प्रकाशन खात्याकडून शून्य संपादन या नावाने त्याचे 8 खंड काढलेले आहेत आणि ते केवळ कन्नड मध्ये नव्हे ते हिंदी मध्ये आणि ते इंग्रजी मध्ये देखील त्याच भाषांतर जे आहे ते प्रकाशित झालेलं आहे. आपल्यापैकी बऱ्याच लोकांना हे ठाऊक असेल जे सोलापुरातले आहे मध्य प्रदेशामधून असणारे एक हिंदीचे प्राध्यापक आपल्या इथे होते भगवानदास तिवारी नावाचे ग्रास जे काही लिंगायत नव्हते ते वीरशैव नव्हते नसताना देखील त्यांना बसवेश्वरांच्या या साहित्याच आकर्षण असं झालं की ते मुळामध्ये असलेले हिंदी भाषिक पण त्यांनी इंग्रजीमध्ये जे काही भाषांतरित झालेले ग्रंथ आहेत बसवेश्वरांचे त्या ग्रंथांचं त्यांनी हिंदीमध्ये त्याचं भाषांतर करून
एक मोठा ग्रंथ जसा आता प्राध्यापक सुदर्शनरांनी हा ग्रंथ प्रकाशित केलेला आहे, आपल्यापैकी बऱ्याच लोकांनी तो ग्रंथ पाहिलेला असेल, महात्मा बसवेश्वर या नावाने त्यांनी तो ग्रंथ प्रकाशित केला. त्यांची जी एक शंका किंवा त्यांचा आरोप जो आहे सुदर्शन रावांचा की ह्या गुरुंनी खर तर आम्हाला बसवेश्वर जो आहे सांगायला हवा होता, हे सांगणं तर आहेच, पण दुसरीकडून आपण हाही विचार केला पाहिजे की मला तो समजून घ्यायचा आहे. तुम्ही इंग्रजीचे ग्रंथ वाचता, त्या भाषेमध्ये असणारं विज्ञान जे आहे ते समजून घेण्यासाठी प्रयत्न करता, मग आमच्याच धर्माविषयी असणारे हे ग्रंथ जे आहेत कन्नड भाषेमधले, ती कन्नड भाषा आपण का नाही शिकून घेऊ? सोलापूर हे कधी काळी उत्तर कर्नाटकामध्ये असणार शहर होत, खेड होत खर तर, सन्नलिगे. आणि ही सन्नलिगी जे आहे हे उत्तर कर्नाटकामध्ये असल्यामुळे आता सरकार बदललं, त्या सरकारने हे भाषावार प्रांत रचना केली आणि त्या भाषावार प्रांत रचनेमध्ये आपला भाग जो आहे तो महाराष्ट्रामध्ये आला, आपला म्हणजे आपण ज्या ठिकाणी आहोत तो भाग. आणि दुर्दैवाने आम्हाला कन्नड भाषा जी आहे आमची मुख्य भाषा झाली नाही, पण आपण फार दूर नाही गेलो. मंगळवेढ्याचा वरच्यावर या ठिकाणी उल्लेख झाला, बिज्जड राजाची राजधानी असणारे हे मंगळवेढा जे आहे त्या काळामध्ये, आणि त्या ठिकाणी महात्मा बसवेश्वर हे 20 वर्षांपर्यंत त्यांचं वास्तव्य त्या ठिकाणी होत. आम्ही फक्त उदो उदो करतो, आम्ही फक्त मिरवणुका काढतो, आम्ही केवळ पुतळ्यांना हार घालतो, पण त्यांचे विचार जे आहेत ते विचार आम्ही समजावून घेण्यासाठी आमच्याकडून काय प्रयत्न करतो? हे जे आहे उत्सवी आणि समारंभाचं जे आहे त्याच्या पलीकडे जाऊन खर तर आपण जसं सुदर्शनरावने हा ग्रंथ लिहिला, त्यांनी प्रयास केले, त्या पद्धतीने प्रयास केले गेले पाहिजेत, आणि मुळामध्ये जे आहे ते वाचण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला पाहिजे. आणि कन्नडा माताडात भरते, आणि बरे माताडात भरते ते ओदात भरू दिला, बऱ्यात भरू दिला, नाही यात भरबार्द नान प्रयत्न यात पडबार्द. मी सेवानिवृत्तीनंतर 60व्या वर्षी लिपी शिकून घेतली कन्नड, मी मराठी भाषे, आणि कन्नड शिकून घेतल्यानंतर मी हे पाहिलं की हे वचन साहित्य जे आहे हळकट्टीनी एक ख्रिश्चन माणूस ज्यांनी हे वचन साहित्य जे आहे कन्नड मधलं प्रकाशित करण्याचं काम एका विदेशी माणसाने केलं. आपण आपल्या देशात असून आपल्या बाजूला असणारा एक प्रांत जो आहे ज्याच्याशी आपले रक्ताची नाती आहे अशा या भाषेमध्ये असणार हे धन जे आहे, बाकीचं धन जे आहे ते नव्हे, हे विचाराचं धन जे आहे, हे धर्मामध्ये ज्या काही गोष्टी सांगितलेल्या आहे ज्या सर्वसामान्यांना कळेल अशा भाषेमध्ये त्या काळच्या कन्नडमध्ये लिहिले गेलेलं हे साहित्य जे आहे त्याला वचन साहित्य असं म्हणतात. महाराष्ट्रामध्ये अभंग, महाराष्ट्रामध्ये ओवी, त्याच पद्धतीने कर्नाटकामध्ये लिहिलं गेलेलं हे साहित्य जे आहे त्याला वचन साहित्य असं म्हणतात. हे वचन साहित्य जर कर्नाटकात गेलं तर घरोघर त्यांची वचन साहित्य जे आहे हे लोकांच्या जिभेवर आहे. कळबेड कोलबेड हुसिय नडियलु वेड
ಇದರು ಹಳಿಯಲು ಬೇಡ ತನ್ನ ಬಣ್ಣಿಸಬೇಡ, ಇದೇ ಅಂತರಂಗ ಶುದ್ಧಿ ಇದೇ ಬಹಿರಂಗ ಶುದ್ಧಿ. ಹೆ ಜೆ ಆಹೆ ಹೆ ಅಮರ ಕಾನೇ ಆಮಿ ಕಾನೇ ಪ್ರಯತ್ನ ಕೇಲಾ आपण प्रयत्न केला पाहिजे. कुठलीही गोष्ट जी आहे प्रयत्नाशिवाय तुम्हाला प्राप्त होत नाही. मित्रांनो, हे माझ्या आईनी मला सांगितलं, माझ्या बापानी मला सांगितलं, माझ्या गुरुनी मला सांगितलं. खोटं बोलू नकोस, चोरी करू नकोस, कळलं बेडा, चोरी करू नको. कोण नाही सांगत, हा बसवेश्वर देखील आपला बाप आहे. त्यांनी सांगितलं कळ बेडा, कोल बेडा, हिंसा करू नकोस. किती सोपं आणि सहज सांगितलं गेलेलं आहे. इदरु हळी येदु बेडा, समोर असणाऱ्या माणसाची निंदा करू नकोस. तन्न बनणेस बेडा. आज समाजामध्ये काय चाललेलं आहे, मी स्वतःशिवाय दुसरं काही सांगतच नाही. मी स्वतःच गुणगान स्वतःच्या तोंडाने करतो. संतांनी हे काम कधी केलेलं नाही. मग तो वैष्णव असो, तो शैव असो, तो वीरशैव असो, यांनी हे सांगितलेलं आहे की स्वतःची स्तुती तू स्वतः करू नकोस. किती सोपं, किती सहज, किती सुंदर आणि किती सहज कळेल अशा भाषेमध्ये सांगितलेलं आहे. आम्हाला हे कळतच नाही. आम्हाला बसवेश्वराची जयंती आली की पुतळ्याला जाऊन हार घालणं कळतं, त्या दिवशी मिरवणूक काढायचं कळतं. काढू नका असं म्हणत नाही मी, पण तुम्ही हे विचार महात्मा बसवेश्वरांचे जे आहेत ते कधी समजावून घेणार आहात? ते मुळातलं जे साहित्य आहे ते साहित्य आपण कधी समजावून घेणार आहोत? मगाशी सुदर्शन सांगितलं की जगातले जे थोर चिंतक आहेत त्या चिंतकांच्या बरोबर महात्मा बसवेश्वरांचं देखील नाव घेतलं जातं. त्याचं कारण त्यांनी सर्वसामान्यांना आपल्या डोळ्यासमोर ठेवलेलं होत. कल्ल नागर कंडरे हाल नरे अंबवरु, कल्ल नागर कंडरे हाल नरे अंबवरु, ದಿಟ್ಟ ನಾಗರ ಕಂಡರೆ ಕೊಲ್ಲೆಂಬುವರಯ್ಯ. ಆಜ್ ದೇಖಿ ಮಾಝ್ಯಾ ಘರ ಮಧ್ಯೆ ಮಾಝಿ ಆಯಿ, ಮಾಝಿ ಪತ್ನಿ, ಮಾಝಿ ಬಹಿಣ್, ಮಾಝಿ ಅತ್ಯ ಹೆ ನಾಗಪಂಚಮಿ ಆಲ್ಯಾನಂತರ ಮಂದಿರಾತ್ ಜಾವುನ್ ತ್ಯಾ ದಗಡಾಚ್ಯಾ ನಾಗೋಬಾಚಿ ಪೂಜಾ ಕರ್ತಾತ್. ಹೆ ಆಮಿ ಕಧಿ ಸೋಡಣಾರ್ ಆಹೋತ್? ಬಾರಾವ್ಯಾ ಶತಮಾನಮಧ್ಯೆ ಮಹಾತ್ಮ ಬಸವೇಶ್ವರಾನಿ ಸಂಗಿತ್ಲಂ की दगडाच्या नागोबाला जाऊन तुम्ही दूध वाहताय, किती खोटं आहे. आपण किती निरर्थक असणाऱ्या अशा गोष्टींचं पालन करतो. आज नाही का करत आपण? मग आम्ही बसवेश्वरांच्या विचाराचं अनुकरण करणारे कसे ठरू? आपण हा विचार सोडला पाहिजे. पाहन पूजे हरी मिले तो मैं पूजू पहार, ताते ये चाकी भली पीस खाय संसार. कबीरने असं सांगितलं की दगडाचा देव जो आहे त्यामध्ये जर देव असेल तर मी जाऊन पहाडाची पूजा करेन. ह्या संतांनी, ह्या शरणांनी, ह्या लोकांनी आम्हाला किती नाही सांगितलं, पण आम्ही कधी सुधारत नाही. तो जीसस क्राइस्ट येऊ, महात्मा गौतम बुद्ध येऊ, महात्मा बसवेश्वर येऊ, किंवा आणखीन कितीतरी संत आमच्या जगामध्ये येऊन जाऊ देत, ते आपले सांगत राहतात, आम्ही ऐकतो आणि सोडून देतो. आम्ही त्याप्रमाणे वागण्याचा प्रयत्न करत नाही. जोपर्यंत आम्ही करत नाही, आम्ही केवळ फोटोंना हार घालू, केवळ पुतळ्यांना हार घालू, केवळ आम्ही मिरवणुका काढू, त्याच्यामुळे आपण खर तर त्यांच्या विचारांचं अनुकरण करतो असं होत नाही. आणि हे करण्यासाठी म्हणून आपण ह्या सगळ्या गोष्टी भस्म लावणं आहे. मगाशी इथं आल्यानंतर आमच्यापैकी एकाने म्हटले की प्रत्येकाने भस्म लावलं पाहिजे. हे खरं तर महात्मा बसवेश्वरांनी त्या काळी आम्हाला सांगितलेलं.
आचारवे स्वर्ग अनाचारवे नरक. आपलं आचरण जे आहे ते वीरशैवांचं सदाचरण असलं पाहिजे. आपण बाहेरून सुद्धा सुशोभित होण्यासाठी पावडर लावतो, कितीतरी गोष्टी करतो, हे बाहेरचं सजवणं जे आहे वीरशैवांच्यासाठी, या शरीराला सजवण्यासाठी जर काही आवश्यक असेल तर ते भस्म आहे. आकाश गगनके चंद्र मने शृंगारा, त्या गगनाला चांदोबा हा शृंगार आहे. शरणर नसलिगे विभूतीये शृंगारा, जे शरण आहे त्या शरणांच्या कपाळावर खर तर हे भस्म असलं पाहिजे. हे भस्म का लावायचं आणि लावताना कुणीकडून कुणीकडे लावावं, मगाशी सुदर्शन म्हटले ते ठीक आहे, पण आपण तरी त्यांच्या जवळ जाऊन बसलं पाहिजे ना. भस्म कसं लावायचं करायचं हे जर माझ्या आईनी मला नाही समजावून सांगितलं, माझ्या गुरुंनी मला नाही समजावून सांगितलं, आणि मी जर समजावून घेण्यासाठी म्हणून त्यांच्या पुढे नाही बसलो, तर हे कळणार कधी? डावीकडून उजवीकडे हे त्रिपुंड जे आहे, हे आपलं डावं जे आहे ते उजवं करण्यासाठी, आपलं नशीब जे आहे आपण म्हणतो आणि हात कपाळाला लावतो, माझं कपाळ म्हणतो, हे कपाळ जे आहे, माझं नशीब जे आहे, हे ह्या भस्मामुळे डावीकडून उजवीकडे घेऊन जाण, त्याच्यामुळे परिणाम होतो. हे सगळ्या गोष्टी ज्या आहेत हे ग्रंथामध्ये लिहिलेलं जे होतं ते सर्वसामान्यांना कळेल अशा भाषामध्ये महात्मा बसवेश्वराने हे आपल्याला सांगितलेलं. मित्रांनो, सामान्यांना व्यवहारामध्ये कसं जगावं, कसं इतरांशी बोलावं याच्याबद्दल देखील फार सुंदर अशी त्यांची वचना आहे. नुडीदरे मत्ते न हार दंतेर रे, नुडीदरे माणिक्यद दीप्ती अंतेर रे, नुडीदरे स्फटिकद शलाके अंतेर रे, नुडीदरे लिंग मेची अहुदहुदे न बे. आपण चार लोकांमध्ये बसल्यानंतर कसं बोलावं? काही लोकांना फटकड बोलायची सवय असते, माझी पद्धतच आहे, मी असंच बोलतो, मी खरं बोलतो, त्यांना त्याचा अशा पद्धतीने फटकडपणाने वागण्याचा देखील त्यांना अहंकार असतो. खरं ऐसी बानी बोलिये मन का आपा खोय, कबीरांनी सांगितलं पुढे. हे 12व्या शतकामध्ये महात्मा बसवेश्वरांनी जे सांगितलं ते 16व्या शतकामध्ये कबीरांनी सांगितलं. ऐसी बानी बोलिये मन का आपा खोय, आपलं अपनत्व जे आहे, आपला अहंकार जो आहे, तो देखील आपल्या वाणीमधून नष्ट झाला पाहिजे. आणि समोरचा माणूस जो आहे तुमचं बोलणं ऐकून तो वेरगळ, औरण को शीतल करे, तुम्ही बोलल्यानंतर लोकांना आनंद झाला पाहिजे. खुदहू शीतल होय, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत, मी बरीच आर्टिकल लिहिले, मगाशी माझ्या शेजारी बसलेल्याने मला सांगितलं, अशोक कामतांचं नाव सांगितलं. अशोक कामत हे पुण्यामध्ये आहेत, मी लिहिलेले ग्रंथ जे आहेत बसवेश्वरांच्या वरच लिहिलेला ग्रंथ श्रीपाद सपनीसनी, तो पुण्यामध्येही प्रकाशित झाला, सोलापुरातही प्रकाशित झाला, किती लोकांनी वाचला. आकाशवाणीवरून मी श्री बसवेश्वरांची वचन जी आहे सर्वसामान्यांना कळतील अशा भाषेमध्ये विचार पुष्पामध्ये सांगितली. हे स्वतःला मी उद्घाटित करतो, मला स्वतः स्तुती करून घेतो असं नाही. हे साहित्य जे आहे आपण वाचायचाही प्रयत्न केला पाहिजे, समजावून घेण्याचाही प्रयत्न केला पाहिजे. आणि जसं मगाशी म्हटल्याप्रमाणे की केवळ हा एका धर्मासाठी, वीरशैव धर्मांसाठी नव्हे तर समस्त मानव जातीसाठी दिलेले हे संदेश आहे. दयविल्लद धर्म अदुयाबु दया,
दया नसणारा हा धर्म कुठला या जगाच्या पाठीवर आहे सांगा असं म्हटलं त्यांनी. दयवे वेकु सकळ प्राणी मात्र गळली. सर्वांच्यासाठी केवळ माणसासाठी नव्हे, जेवढे जीवजंतू आहेत त्या सर्व जीवजंतूंवर देखील तुम्ही दया केली पाहिजे. हा किती मोठा धर्म संदेश आहे. दया धर्म का मूल आहे. जर दया नसेल तर तो धर्म कसला. आणि धर्म या गोष्टीचा अर्थ जो आहे माणसं संकुचित घेतात अजूनही. एखाद्या व्यक्तीने एखाद्या संप्रदायाचा एखाद्या धर्माची स्थापना केली वगैरे असं नाही. धर्म हा माणूस धर्म जो आहे तो तुलसीदास म्हटले परहित सरिस धर्म नाही भाई परपीडा सम नाही अधमाई. तोच विचार 12व्या शतकामध्ये महात्मा बसवेश्वरांनी सांगितलेला होता. हे आम्ही कधी वाचणार आहोत. आम्ही आमच्या मुलांना इंग्रजी माध्यमाच्या शाळेत घालतो. आलेल्या सुनेला सुद्धा पूर्णपणे इंग्रजीचं ज्ञान नसतं आणि प्रत्येकाच्या घरामध्ये ट्विंकल ट्विंकल म्हटलं जात. त्यापेक्षा महात्मा बसवेश्वरांची वचना कधी वाचली गेली किंवा ती वाचली गेली नाही तर समजून घेण्याचा प्रयत्न आमच्याकडून किती झाला. माझे आजोबा, माझी आजी, माझी आई ही जी आहे ज्या पद्धतीनं वागत आली तो माझा धर्म मी पाळतो का. न कळत का होईना आम्ही भस्म लावतो का. सकाळी उठल्यानंतर आपण स्नान केल्यावर एवढा तरी किमान केलं पाहिजे की कपाळावर प्रत्येकाने भस्म हे लावलं गेलं पाहिजे. गळ्यामध्ये गुरुनं दिलेलं हे इष्टलिंग जे आहे त्या इष्टलिंगाची मी पूजा केली पाहिजे. महात्मा बसवेश्वरांचं एक वचन आपल्याला आठवत असेल. हा देव जो आहे तो कसा आहे, कुठे आहे, कोणी पाहिलेला आहे. हा काही रूपामध्ये रूपायित करता येतो का. जगत अगल मुगी अगल मिगे अगल निम्म अगल पाताळ दिंद अत्तत्त निम्म श्री चरण. हा देव कसा आहे. ज्याचे पाय हे खोलवर पाताळाहूनही खालच्या बाजूला आहे आणि त्याच मस्तक जे आहे त्या गगनाच्याही पलीकडे जल गेलेला त्यांचा श्री मुकुट असं म्हटलेला. असा असणारा हा देव जो आहे गुरुनं माझ्या हातामध्ये ननगागे शिळकादेया ह्या छोट्याशा हातामध्ये एक छोटस एवढं इष्टलिंग देऊन हा देव माझ्यासाठी एवढा छोटा करून दिला. तो छोटा केला हे प्रतीक आहे. वीरशैव धर्म हा विशिष्टाद्वैत धर्म आहे. अद्वैत धर्म आहे तो अद्वैत नव्हे विशिष्टाद्वैत धर्म आहे. आपण म्हटलं तर ते सगुण आणि साकार करण्यासाठी म्हणून या अंगुष्ठ मात्र असणाऱ्या त्या लिंगाचं दररोज आपण जेव्हा जी पूजा करतो ती त्या एवढ्याशा लिंगाची करत नाही तर या विश्वामध्ये व्यापून राहिलेल्या त्या ईश्वराची आपण उपासना करतो, तिची पूजा करतो. जेवढे म्हणून जीव मात्र आहेत त्या सगळ्या जीव मात्रांची उपासना किंवा अर्चना पूजा हा वीरशैव उपासक करत असतो. हे मी सांगत नाही, हे महात्मा बसवेश्वरांची वचन सांगतात. हा एवढा मोठा विचार ज्या महात्मा बसवेश्वरांनी आपल्याला सांगितला तो आपण कधी समजावून घेणार आहोत. तो समजून घेतला पाहिजे याच्यासाठी म्हणून जसं सुदर्शनरावनी हा ग्रंथ लिहिला. खरं तर हा महासागर आहे, ही मोठी गंगा आहे. या मोठ्या गंगेमधून एखादी चिमणी येऊन थोडस चोचभर पाणी घेऊन गेली तर गंगेचं पाणी हे आटत नाही. त्या नदीमध्ये असणारा अपार असं पाणी जसं आहे त्याच पद्धतीने हे सगळे संत जे आहेत, हे शिवशरण जे आहेत, हे दास जे आहेत, ह्या सगळ्या दासांनी धर्माची केलेली ही व्याख्या जी आहे
धर्म जो सांगितला गेलेला आहे वेद उपनिषद आणि आगम ग्रंथामधून तो सर्वसामान्यांना समजेल अशा पद्धतीनं या सगळ्या शरणांनी सांगितलेलं आहे. मित्रांनो, आज सोलापूर सारख्या ठिकाणी आपण सर्वजण आलात सिद्धरामेश्वराच्या ह्या योग समाधीच्या बाजूलाच. मी प्रत्येक सोमवारी जातो. मनाला जर अशांत असेल माणूस, आमच्या सोलापूरचा माणूस हा केवळ लिंगायत नव्हे, या शहरामध्ये असणारी सारी माणसं जी आहेत येऊन त्या योग समाधीच्या बाजूला बसतात, डोळे मिटतात आणि अंतरंगामध्ये असणाऱ्या त्या शिवाला पाहण्याचा प्रयत्न करतात. ही महिमा जी आहे या शरणांनी त्या काळामध्ये केलेलं जे आहे त्या काळाचा हा प्रभाव आहे की आज देखील लोक या भूमीमध्ये या सोन्नलगीमध्ये आज पुन्हा एकदा हा सुदर्शनरावच्या ग्रंथाचा प्रकाशनाचा योग या ठिकाणी आला. दुर्दैवाने लोक कमी येत आणि मी पाहिलेलं आहे जिथे अशा प्रकारचे विचार असतात, धर्माचा विचार असतो, संतांचा विचार असतो, त्या ठिकाणी लोक येत नाही. सिनेमातले लोक जर आणून नाचवले तर बाहेर बोर्ड लिहावा लागतो की आता आज हाऊसफुल झालेला. जे समजणारे आहेत, जे ज्ञानी आहेत, ज्यांना जाणून घेण्याची इच्छा असते अशी थोडी थोडकीच माणसं जरी आली तरी हा विचार जो आहे आपल्या पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवण्याचं काम हे सगळे लोक करतील अशा प्रकारचा विश्वास आहे. मी सुदर्शनरावांचा ह्याच्यासाठी सुद्धा आभारी आहे की त्यांनी आपल्या वडिलांचं नाव, आपल्या आईचं नाव जे आहे या ग्रंथाच्या प्रारंभी दिलेलं आहे. वडिलांचं नाव काशीनाथ आणि आईचं नाव सरस्वती. सरस्वती म्हणजे सरस्वती, हा सरस्वती पुत्र आहे. या सरस्वती पुत्रांनी ही सरस्वतीची सेवा केलेली जी आहे ती फार महत्वाची आणि आपल्यापर्यंत हा ग्रंथ पोहोचतोय. मी आपल्या सर्वांचं आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित असणाऱ्या लोकांचं मनापासून स्वागत करतो, अभिनंदन करतो. मला या ठिकाणी बोलावलं सुदर्शनरावनी, मला इथे बसण्याचा मान दिला त्याबद्दल मी त्यांचा मनापासून आभारी आहे. धन्यवाद.
मित्रांनो, कार्यक्रम संपलेला आहे आणि मी आभारासाठी या ठिकाणी उभा आहे. जे मंचावर जे विराजमान आहेत ते सर्व माननीय आणि समोर जे आपण श्रोत्याच्या रूपाने आहोत, संख्या भलेही कमी असेल मात्र इथे सगळे मर्मज्ञ जमलेले आहेत. साहेबांचं नाव न घेता हा आपण मी सगळ्यांचा आभार मानतो आणि अत्यंत सुंदर असा हा कार्यक्रम संपलेला आहे असं मी करतो. चहा आलेला आहे, चहाची व्यवस्था झालेली आहे, चहा वगैरे घेऊन आपण जावं. पुनश्च आभार.